हा, द गोल. आता मागवलं सर, मी आले, मी परवापासून चालू केले वाचायला. येस येस, मस्त आहे, एकदम छान पुस्तक आहे. हा हा, ते आता चालू केलंय, वाचतो. चलताय. चला, नमस्कार मित्रांनो, निवडक उद्यमीच्या या मीटिंग मध्ये स्वागत तुमचं. निवडक उद्यमी हा उद्योजकाची मागची पार्श्वभूमी नव्याने बांधणारा आणि तयार करणारा प्लॅटफॉर्म आहे. निवडक म्हणजे तुम्ही बघताय की आपले हळूहळू व्यवसायातले एफर्ट्स कमी कमी होत जावेत आणि आपल्याला आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचता यावं, त्याकरता ज्ञानाचं संपादन करणे आणि नॉलेज एकमेकांबरोबर शेअर करणे हा याचा प्लॅटफॉर्मचा उपयोग आहे. हे मी एवढंच करता सांगतोय आता की आपण युट्यूबचा याचं रेकॉर्डिंग केलेलं ना, तर लोकांना तुम्ही शेअर कराल तेव्हा त्याच्यापर्यंत पोहोचेल. वर्षाचे आपण ₹3540 अशी एक फी घेतो. त्यातनं तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची मेंबरशिप मिळते. अदरवाईज झूम मीटिंग तुम्हाला लोकांना जर अटेंड करायचे असतील ते अटेंड करता येतात. त्याचे आम्ही शुल्क घेत नाही. परंतु ग्रुपमध्ये आला तर जास्त फायदा होतो, कारण उत्तरोत्तर व्यवसाय वाढत जावा कमीत कमी एफर्ट्स मध्ये. त्याच्याकरता आपण चालू विषय जास्ती करून घेतो. चालू समस्या आपण काय आपल्याला पडत आहेत आणि त्याप्रमाणे सगळे मेंबर जे हजर आहेत आपले, गांधी सर आहेत किंवा राजूरकर सर आहेत, अँथनी सर स्वतः आहेत, मकरम पारखी आहेत, विनीत आहे, प्रदीप पाटील सर आहेत. तर मला असं म्हणायचं की आपण ना, तुम्ही सुचवत जा की साधारण या आठवड्यात कुठली आपलं समस्या भेडसावते. कारण माझं आणि निशांचं बोलणं होतं ना, तेव्हा वी ऑलवेज टॉक अबाउट की काय आपला त्रास, कुठली समस्या समोर आहे. आपण एकदम हायपोथेटिकल शक्यतो बोलत नाही. म्हणजे आता सुद्धा आपण जो विषय घेतलाय कस्टमर सेगमेंट हा विषय, म्हणजे हे शिक्षण टाईप नाही करत आहे. आपल्या समस्या समोर आली की आपण त्याचं निराकरण करतोय. याचे तुम्हाला थोडंसं मूळ सांगतो की समस्याचे काय मूळ आलंय याच्यात. की आपल्याला शेवटी उद्देश काय आहे की गुड कस्टमर्स मिळायला पाहिजे, चांगले कस्टमर्स मिळायला पाहिजे आणि मोर नंबर ऑफ गुड कस्टमर्स. मी तुम्हाला म्हणतोय ते म्हणजे उत्तरोत्तर समजा माझ्या वयाच्या वयपर्यंत आपली एक मेथॉडॉलॉजी ठरलेली असायला पाहिजे की हे करतोय, हे करतोय, हे करतोय, हे करतोय, हे करतोय आणि माझ्याकडे येत चाललंय आणि जास्ती डीप करत चाललंय आणि माझं नॉलेज याच्यामध्ये जास्ती वाढवत चाललंय. सतत नवीन नवीन मॉडेल्स आपल्याला वेगवेगळ्या ट्राय करायला नकोय शक्यतो. केली तरी सुद्धा त्याच्याकरता काहीतरी फंड असाईन पाहिजे आणि मग R&D सारखं ते व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्या प्रमुख व्यवसायावरती धक्का न लागता, लाईक कॉर्पोरेट्स वी शुड बी एबल टू मॅनेज अवर बिझनेस, असा त्याच्यामध्ये उद्देश आहे. तर याच्यामध्ये मी थोडासा तुम्हाला माहिती आहे की 1 फेब्रुवारी पासून मी प्रयत्न केला होता की नेटवर्किंग किंवा इतर माध्यमातून कस्टमर्स न करता फेसबुक या ऍड मधून मी करून बघेन. तर असं मी बराच लावला होता प्रयत्न आणि त्याच्याकरता मी ऍक्च्युली सॅटर्डे क्लबचा मेंबर होतो. मी मेंबरशिप पण सोडली होती. कशा करता की याच्याकडे लक्ष देता यावं. दुर्दैवाने किंवा योगायोगाने असं झालं की आईचं पण निधन झालं मध्ये माझ्या. त्यामुळे आणि तोपर्यंत हे पण सॅच्युरेट झालं होतं मॉडेल माझं. साधारण 6 महिन्यात मला असं कळलं की मला यातनं विशेष रिझल्ट मिळत नाहीये. मी कंपेअर केला सगळा आधीच्या माझ्या दुसऱ्या मॉडेल्स बरोबर. नंतर स्ट्रेंथ पण माझी मला लक्षात आली की माझी स्ट्रेंथ आहे ती आय एम अ पर्सन टू बी इन पीपल. मग कसं करता येईल. मध्येच एक वेगळी घटना अशी घडली. निशांनी सांगितली होती गेल्या वेळी. निशांत जेव्हा गेल्या वेळी मीटिंगला आला होता तेव्हा गांधी सरांनी त्याला रेफरन्स दिला होता. गांधी सरांनी व्यवस्थित रेफरन्स दिला होता समजा. त्या माणसाशी 4-5 वेळा निशांत बोलला, क्वालिफाय झालेला, त्यांनी सांगितलं आणि निशांत जेव्हा 11 वाजता बस म्हणून उतरला तेव्हा तो म्हणला, अरे आज मेरे को टाइम नाही, कल आ जाओ, नेक्स्ट टाइम आ जाओ असं. तर हे त्या माणसाचं चूक आहे का आपलं चूक आहे का, काय चूक आहे. तर इनिशियल लेवलला आपलं मास मार्केटिंगच पाहिजे असं माझं लक्षात आलं. मी जेव्हा मी पूर्वी फार्मा मशिनरीचं काम करायचो किंवा राजूरकर सर सुद्धा करत असतील काम, तेव्हा एकच माणूस घेऊन आपण जेव्हा रेफरल घेऊन जातो म्हणजे किंवा इंट्रोडक्शन घेऊन जातो एकच, तर त्याच्याऐवजी आपल्याकडे समजा आम्ही आता मार्केटिंग कसं करायचो की इकडून उठून बडोद्याला गेले किंवा गुजरातला गेलोय, तिकडे 5-7 दिवस थांबलो, एक सॅम्पल असतं, ठराविक लीड्स असतात मिळवलेले, फिल्टर केले, त्यातनं जेवढे मिळतील तेवढे मिळतील. आता अदरवाईज असं सेल्सच काम चालायचं, प्रॉस्पेक्टिंग. तर हे प्रॉस्पेक्टिंग करण्याकरता दिस इज मास मार्केटिंग ओनली. तर हे मार्केटिंग करण्याकरता मास मार्केटिंग सुद्धा आपलं थोडंसं आयडेंटिफाय करून सेगमेंटेशन करायला पाहिजे. म्हणजे कुठल्या सेगमेंटमध्ये काय डेमोग्राफिक्स वगैरे. तर थोडीशी आपण थेअरी त्याच्याबद्दल समजून घेऊया. अँथनी सर बिंग अ टीचर हिमसेल्फ, तर ती थिओरॉटिकली पण आपल्याला थोडंसं सांगतील. म्हणजे आपलं थोडासा बेस पक्का होईल आणि थेअरी पाहिजेच. म्हणजे मी जरी प्रॅक्टिकल मधला माणूस असतो तरी मला जाणवतं की थोडंसं आपलं बेसिक्स आणि शेवटी थेअरी सुद्धा काय अनेक प्रयोगांनंतरच लाईव्ह झालेली आहे, अशीच काही ती परस्पर झालेली नाहीये. तर त्यामुळे मी अँथनी सरांना रिक्वेस्ट करतो
निशांत, तुला काय बोलायचं पटकन 2 मिनिटात? नाही नाही. नाही. अँथनी सर, तुम्ही सुरू करा प्लीज. ओके ओके, थँक्यू सर, थँक्यू. तर आपण थोडस वेगळ्या पद्धतीने विचार करूया आणि 2 भाग पाडूया त्याचे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे माझा कस्टमर कोण, विल रिव्हिजिट दॅट सेगमेंट, आणि मग त्याच्याशी कशी नाळ जुडली जाते किंवा काय ते. आणि आज मी फक्त कस्टमर कोण हा विचार करत होतो, आणि इट इज रिअली व्हेरी डिफिकल्ट ना, इफ यू रिअली म्हणजे काय बोलतात ते कन्फेशन करायचं झालं तर कस्टमर कोण हा प्रश्नाचं उत्तर तसं कठीण आहे. मग कस्टमर शोधायचा आणि असा शोधायचा की त्याच्याकडे आपण पोहोचू शकतो, किंवा कुठले सिम्पटम्स पेक्षा कुठल्या कॅरेक्टरिस्टिक्स बघून आपण कस्टमर निवडू शकतो. तर मी असे काही एक 4-5 कॅरेक्टरिस्टिक्स देतोय, आणि आय फील दॅट वी शुड ऑल थिंक अबाउट फ्रॉम दॅट पर्स्पेक्टिव्ह, की माझा कस्टमर जो आहे तो त्या कॅटेगरीमध्ये फिट होतो का. आणि दुसरं एक महत्वाची गोष्ट जी मला जाणवली, की आपण बऱ्याच वेळेला ना मला फक्त बिझनेस पाहिजे त्या हिशोबाने विचार करतो, पण कस्टमर कोण त्या हिशोबाने कधीच विचार करत नाही. अँड दॅट इज वेअर द प्रॉब्लेम लाईज. तर कसा ओळखू शकतो आपण कस्टमर आणि काय. आता एक सगळ्यात सोपा उपाय जो आहे कस्टमर शोधण्याचा इज टू गो टू ईच अँड एव्हरी पर्सन इन युअर कॉन्टॅक्ट सर्कल, आणि त्याला सांगा की माझ्याकडे एक सोल्युशन आहे, किंवा मी असं असं करतो, तुला घ्यायचं आहे का. दॅट्स वन ऑफ द मोस्ट इझी. पण बरीच लोक दे डेव्हलप कोल्ड फिट, अरे मी कसा सांगणार, मग त्याला काय वाटेल, मग तो काय विचार करणार, ते आहे. पण जोपर्यंत आपण सांगणार नाही तोपर्यंत कोण आपल्याकडून घेणार नाही. तर दॅट इज द सिम्पलेस्ट वे, बट ऑल्सो चॅलेंजिंग, बिकॉज लॉट ऑफ पीपल हॅव दॅट कॉन्फ्लिक्ट, की जाऊन बोला 10 लोकांकडे, आणि तू जर बोलला तयार आहे तर ठीक आहे. आता आय विल जस्ट शेअर अ फ्यू थिंग्स. पहिली गोष्ट ना म्हणजे जो कस्टमर शोधायचा त्याची सुरुवात प्रॉब्लेम पासून करूया आपण. थोडासा लेट्स गो बॅक टू द बेसिक. आपण कस्टमर कसा शोधायचा, तर प्रॉब्लेम, आपण कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आहे. बिझनेस करायचा उद्देश काय आहे, वी आर ट्राइंग टू सॉल्व्ह अ प्रॉब्लेम. आणि प्रॉब्लेम कुठला असला पाहिजे किंवा कसा असला पाहिजे, आणि त्याच्या थ्रू आपल्याला कस्टमर पर्यंत पोहोचायचं आहे. द फर्स्ट थिंग दॅट इज देअर, द प्रॉब्लेम शुड बी पॉप्युलर. ओके, की लोक आहेत त्यांना खरंच त्याची गरज आहे का. किती लोक, आता जसं 2000 मध्ये एक मोठा प्रॉब्लेम जो झालेला वॉज कम्प्युटर्स मध्ये झिरोचा प्रॉब्लेम होता, आणि 2000K, तर ते कसं ट्रान्सफर होणार आणि मग त्याचा इम्पॅक्ट काय होणार, तेवढा झाला नाही, बिकॉज इट वॉज ऑलरेडी बिल्ड देअर. बट तो एक पॉप्युलर प्रॉब्लेम होता. तर पॉप्युलर आहे, लोकांना आहे, किती लोकांना जाणीव आहे किंवा किती लोकांना ते भासतंय की हा सुटावा, असं काही झालं तर बरं होईल. तर ते करा. आता या पॉप्युलर मध्ये एक महत्वाचा प्रश्न असा आहे ना, की पॉप्युलरची गैरसमज म्हणजे काही काही पॉप्युलर गोष्टी आहेत पण ते कधीच सॉल्व्ह नाही होत. जसे उदाहरणार्थ जायचं झालं ना, तर मित्रांनी गोव्याला जायचा प्लॅन बनवला ना, शाळेतल्या मित्रांनी, चला आपण सहलीला, तो प्लॅन कधी बनत नाही. तर त्याच्यासाठी आपण एक ऍप निर्माण करू आणि ते करू, तसा पॉप्युलर नाही. जो खरोखर जेन्युइनली म्हणजे काहीतरी आपण कुठे करू शकतो. तर फर्स्ट थिंग दॅट इट शुड बी अ पॉप्युलर प्रॉब्लेम. लोकांना त्याची जाणीव आहे, समज आहे. सेकंड इज इट शुड बी ग्रोईंग. तो प्रॉब्लेम जो आहे ना तो वाढता असला पाहिजे. आणि थंब रूल, इफ यू से इट शुड बी ग्रोइंग at 20%. As a thumb rule, the market for that particular problem or that product or whatever service you are looking at, it should be growing at 20%. आता 20% वाढतंय की नाही हे कुठून कळणार आपल्याला. सिंपल ना, कसं समजणार. वी कॅन रीड इंडस्ट्री रिपोर्ट्स, वी कॅन रीड गव्हर्नमेंट रिपोर्ट्स, वी कॅन रीड न्यूज रिपोर्ट्स, वी कॅन रीड ट्रेड असोसिएशनचे रिपोर्ट्स असतात, त्याच्यामध्ये ते त्याचे प्रॉब्लेम्स किंवा चॅलेंजेस हायलाइट करतात. तर दोज आर सम ऑफ द वेज. आणि आपण नॉर्मली बघतो की कुठल्याही इंडस्ट्रीबद्दल जेव्हा फीचर आर्टिकल्स किंवा विशेष लेख प्रसिद्ध होतात, तेव्हा त्या इंडस्ट्रीचं पोटेन्शियल काय आहे, किती वाढणार आहे, काय करणार आहे, ते त्याची आकडेवारी दिलेली असते. So first, it should be a popular problem. Second, it should be a growing problem. त्याचं वाढत जाणार आहे ते, आज नाही तर उद्या ते वाढत जाणार आहे. आणि त्याच्याकरता तशा प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला शोधता येईल का, तर तो सेकंड हे आहे.
थर्ड क्रायटेरिया जी आहे इज इट अन अर्जंट प्रॉब्लेम. ओके, तो प्रॉब्लेम अर्जंट आहे का, म्हणजे खरोखर तो आता येस सर रियल भी बोल सकते हो उसको, विल कम टू दॅट. सो अर्जंट आहे का तो प्रॉब्लेम. अर्जंट म्हणजे मला आता लगेच सॉल्व्ह करून हवा आहे. तुम्ही जर दिलात तर गुड, आय एम रेडी. इज इट अर्जंट, ते महत्वाचं आहे. कधी कधी लोकांना प्रॉब्लेम असतात पण ते ठीक आहे, नंतरचे असतं ना. इफ यू लुक ॲट द क्वाड्रंट, डिसिजन मेकिंग क्वाड्रंट जो आहे टाइम मॅनेजमेंटचा, इम्पॉर्टंट बट नॉट अर्जंट, अर्जंट बट इम्पॉर्टंट, आपल्याला प्रॉब्लेम जो पाहिजे तो आपल्यासाठी बघताना आपल्याला कस्टमरचा प्रॉब्लेम अर्जंट अर्जंट का पाहिजे, कारण त्याचं कन्व्हर्जन तेवढं लवकर होईल. इफ इट इज अन अर्जंट प्रॉब्लेम, चान्सेस ऑफ कन्व्हर्टिंग इन्क्रीज. ओके, तर पॉप्युलर, ग्रोईंग, अर्जंट. त्याच्यानंतर जो महत्वाचा मुद्दा आहे तो फ्रिक्वेन्सी. दिवसातनं किती वेळा त्याला तो प्रॉब्लेम येतो किंवा किती वेळा ती त्याला अडचण जाणवते किंवा तो किती, काय बोलतात ते, फ्रिक्वेन्सी नाही ना, म्हणजे किती वेळा तो फेस करतो, दिवसातनं, महिन्यातनं, आठवड्यातनं. ओके, त्या प्रॉब्लेमची फ्रिक्वेन्सी किती आहे, हाऊ मच डज ही हॅव दॅट फ्रिक्वेन्सी. अर्जंट आहे ठीक आहे, वापर किती आहे, एकदाच वापरून टाकून देणार आहे की 10 वेळा वापरून 10 वेळा वापरतो किंवा सारखं सारखं वापरतो. इट्स लाईक दॅट. काही लोकांकडे कार असते, ते फक्त महिन्यातनं किंवा 15 दिवसातनं एकदा गाडी बाहेर काढतात, बाकीचे दिवस गाडी तशीच असते. आणि बाकीची लोक अशी असतात की, माझं स्वतःचं एक्झाम्पल देतो, माझी टू व्हीलर आहे जी 15 वर्षात 10,000 किलोमीटर चालली आहे अजून. आणि माझा मित्र होता, त्याने एका वर्षात काहीतरी 50,000 किलोमीटर केलेले. So you can just look at the difference. I am not an ideal customer for somebody who is wanting to service or repair bikes. फ्रिक्वेन्सी महत्वाची आहे. तर फ्रिक्वेन्सी काय आहे. देन द नेक्स्ट थिंग कम्स, इज इट मॅन्डेटरी. फ्रिक्वेन्सी बरोबर मॅन्डेटरी, ते केलं नाही तर त्याच्या आयुष्यात काय फरक पडेल. त्याला करायलाच पाहिजे, करणं भागच आहे. दॅट्स अनदर थिंग दॅट इज देअर. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर अजून एक आहे, फ्रिक्वेन्सी आहे, मॅन्डेटरी आहे. तो सॉल्व्ह करायला थोडासा एक्सपेन्सिव्ह असेल तर उत्तम. ओके, इट हॅज टू बी लिटल एक्सपेन्सिव्ह टू सॉल्व्ह. एक्सपेन्सिव्ह का, आता एक्सपेन्सिव्ह का, तर दुसरा कोणी सहजासहजी त्याच्यामध्ये घुसू नाही शकत. जेव्हा आपण सॉल्व्ह करतो एका लेवलला नेऊन आणि जो काही गेटवे तयार करतो, मग दॅट बिकम्स डिफिकल्ट फॉर अदर पर्सन. त्याला करायचं असेल तर त्याला ती तेवढी सगळी हजामत करावी लागली पाहिजे, नाहीतर आपला ऍडव्हान्टेज काही नाही राहत त्याच्यामध्ये. सो इट वी हॅव टू फाइंड इज अन एक्सपेन्सिव्ह प्रॉब्लेम टू सॉल्व्ह. आणि लास्ट बट नॉट द लिस्ट इज, कस्टमर त्याच्यासाठी पैसे द्यायला तयार आहे का. कधी कधी तो द्यायला तयार नसतो किंवा असतो, तर तो द्यायला तयार आहे म्हणजे देर इज डेफिनेटली अ मार्केट. आणि जसं बिमन सरांनी टाकलं बॉक्समध्ये, देअरफॉर इट इज अ रिअल प्रॉब्लेम. इट्स नॉट जस्ट पॉप्युलर बट इट इज अ रिअल प्रॉब्लेम. का, तर तो पैसे द्यायला, आपण बऱ्याच वेळेला सांगतो नाही, फ्री सॅम्पल देतो, डेमो देतो, मग बघू, हे करू. यू हॅव टू एन्श्युअर दॅट द कस्टमर इज विलिंग टू पे, देन इट जस्टिफाईज अँड व्हॅलिडेट्स. तर हा झाला प्रॉब्लेम आयडेंटिफाय करण्यासाठी. आणि हे जेव्हा आपण कस्टमरकडे बघताना या गोष्टी प्रश्न विचारायला पाहिजेत की खरोखरच एवढा मोठा प्रॉब्लेम आहे का, जो मला मार्केट बघतोय मी तो. इवन इन निश मार्केट, महत्वाचा प्रश्न आपण, सॉरी, महत्वाचा मुद्दा आपण जो कधीच लक्षात घेत नाही, इज अ निश मार्केट. इफ यू लुक ॲट द थिअरी अँड इवन इफ यू लुक ॲट व्हॉट पोर्टर अँड अदर्स से, जेव्हा तो ते 5 जेनरिक स्ट्रॅटेजीज मांडतो, त्याच्यामध्ये तो सांगतो की निश मार्केट शुड बी बिग इनफ टू जनरेट रेव्हेन्यूज अँड प्रॉफिट. तरच त्या निशचा फायदा आहे. म्हणजे आपण नॉर्मली निश मार्केट छोटा मार्केट बघतो, बट इट शुड बी बिग इनफ टू जनरेट रेव्हेन्यूज अँड प्रॉफिट. तो सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आहे. हे सगळं करून आपण जेव्हा कस्टमर ओळखतो, त्याला त्या चाळणीतून बघा, त्याला खरोखरच गरज आहे, फ्रिक्वेन्सी आहे का त्याची. मग आपण ते नेक्स्ट स्टेप त्याची आहे कस्टमर क्वालिफिकेशन और कस्टमर क्वालिफाईंग प्रोसेस. त्याला ह्या चाळणी लावू शकतो आपण. त्याला खरंच पॉप्युलरचं सोडून द्या, पण खरंच त्याला अर्जन्सी आहे का, खरंच त्याला मॅन्डेटरी आहे का, त्याची फ्रिक्वेन्सी किती आहे, त्याची अंडरस्टँडिंग किती आहे त्या प्रॉब्लेमची. हे काही क्वालिफाईंग क्वेश्चन.
अँड आय थिंक टुडे वी शुड ऑल टेक अ टास्क की माझ्या बिझनेससाठी 5 क्वालिफाईंग, माझा कस्टमर क्वालिफाय करण्यासाठी 5 प्रश्न मी काय विचारणार, जेणेकरून आय गेट अन आयडिया दॅट ही इज सिरियस अबाउट इट. दॅट क्वेश्चन्स वी नीड टू डेव्हलप. नाहीतर मग तो कस्टमर येतो, आपल्याला हुल देतो आणि जातो, आणि आपण त्याच्याशी बोलत राहतो, तो आपल्याशी बोलत, मल्टिपल राऊंड होतात. तर आपण ते 5 प्रश्न विचार, बिकॉज वी नो आवर बिझनेस मोर बेटर दॅन एनीबडी एल्स. तर असे कुठले 5 प्रश्न आहेत की जे मला सांगतील की हा कस्टमर जेन्युइनली इंटरेस्टेड आहे. सो दॅट इज व्हॉट वी हॅव टू डिस्कस अँड आयडेंटिफाय. सो मला जे सांगायचं होतं ते सांगून झालेलं आहे. आय थ्रो इट ओपन फॉर डिस्कशन नाउ. सर खूप आउट भारी ऑफ सांगितलं. हाँ Great. बहुत अच्छा से एक्सप्लेन किया सर. आई बोला. एम जस्ट समराइजिंग जो 5 आपने कंसिडरेशन बोले, one of them is popular, whether the problem is popular or real. Second is whether it is urgent or it is really pressing issue for the customer. Then the third is growing with the time, okay, whether the problem magnitude of the problem is growing with the time or not. And fourth, you said is willingness to pay, whether market is Mandatory, sir, mandatory. mandatory. Okay. And frequency, and then willingness to pay. Mandatory frequency. Okay. एक चीज उसमें मैं ऐड करना चाहूंगा सर, वेदर जिसको जो अपना टारगेट ऑडियंस है, आई मीन आवर कस्टमर, whether they have an easy solution available to them. So more from a competition point of view, maybe the problem is real, it's a pressing issue, willingness भी है क्योंकि उसको problem है without which he is not able to grow, but then he has too many options. So that also could be one of the consideration, right? Yes. What is the competition got to offer? That can also be one of the considerations. Yeah. For example, if I want to announce a program on communication training, as an example, then there are, I know in Pune like city, maybe there are 700 or maybe 1,000 people who can do that. So there are too many options available. Then probably it is better that I don't focus on communication, or I go deeper into communication, one particular aspect of communication, and I teach only on that, just to make a differentiator. Exactly. Sir, आपने communication का बाहर निकाला, इसके लिए बोल रहा हूँ. There is something called as communication load या information overload. Information overload और communication load. हम लोग इतना communicate करते हैं ना कि actually जितना काम की जरूरत है ना वो छोड़ के बाकी सब होता है. And the crux of that communication does not. So can you help organizations focus on that kind of an issue in communication? So that could be a good entry point. This is what not everybody is doing. So that could be a market. वो बढ़ते रहेगा और जितने कॉम्प्लेक्स हो जाते हैं ऑर्गेनाइजेशन उतना इशू आते रहता है कम्युनिकेशन का. आई थिंक राजूरकर सर प्रोबेबली बहुत अच्छी तरह से, विनीत सर हमको बहुत अच्छी तरह से बता सकते हैं ये बात, because they have people whom they work with. Even Makaran sir probably can share their experience. So that's good sir. मतलब कंपटीशन भी कंसीडर करना चाहिए. मैं एक एग्जांपल देता हूँ टेस्ला का. इफ यू लुक एट टेस्ला, ओके, Tesla is problem. It's popular problem because people were looking for an alternative to a diesel or a petrol car. It was problem that is there. Then if you look at the second, it is a growing problem because environment concerns, climate concerns that were there. It was kind of a growing problem as well. A lot of countries slowly and steadily were becoming aware. तीसरा जो क्राइटेरिया बोला वो मैंडेटरी, बिकॉज अगेन गवर्नमेंट्स ने पैक्ट्स किए हैं, क्लीन एनर्जी की तरफ पुश हो रहा है, तो इट बिकेम काइंड ऑफ मैंडेटरी. वाज इट एक्सपेंसिव टू सॉल्व? यस, इट वाज डेफिनेटली एक्सपेंसिव टू सॉल्व. बाकी सारे कंपनीज ट्राई कर रहे थे लेकिन नहीं हो रहा था उनसे, तो इट वाज एन एक्सपेंसिव प्रॉब्लम. फ्रीक्वेंसी, पीपल डू यूज कार्स अ लॉट, ओके, तो फ्रीक्वेंसी भी थी. एंड वाज द कस्टमर विलिंग टू पे फॉर इट? यस, दे वर विलिंग टू पे फॉर इट. सो that in itself, so हम जब भी customers consider करते हैं, I think we should keep on asking these questions again and again, whether this is happening or not. And what's the competitor doing to solve it? Competitor अगर कर सक रहा है तो उसके पास substitute अगर क्या दे रहा है वो भी हम सोच सकते हैं. Whether that substitute is a better quality, then it becomes a problem. अगर नहीं है तो फिर then
it's good for us. Anybody? Sir, Soumitra sir. येस, मला एक असं बोलायचं की आता तुम्ही जे उदाहरण दिलं ना त्याच्यापेक्षा आपण थोडंसं अजून जास्ती ते रिफाईन करायला पाहिजे. म्हणजे उदाहरण म्हणजे काय म्हणायचं मला, की आपण आता विचार करूया की बिमन सरांचा धंदा डिफाईन्ड आहे सर. कळलं का? हिज बिझनेस इज डिफाईन्ड. ही इज अ बिझनेस कोच आणि बिझनेस कोच आहे. आता ते परत त्यांचे प्रॉडक्ट डिझाइन करत बसणार नाहीयेत ना आता किंवा सर्व्हिस डिझाइन करत बसणार नाहीयेत. तर तुम्ही जे बोललात ना, आता समजा मी थोडंसं परत हे करतो. तर आता पहिलं तुम्ही म्हटलात, की एक पॉप्युलर प्रॉब्लेम आणि युनिव्हर्सल मी जास्ती म्हणेन त्याला. तुम्ही म्हटलात काय युनिव्हर्सल म्हणेन मी, सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. त्याला म्हणजे बिमन सरांनी त्यांच्या सर्व्हिसला कस्टमर शोधण्याकरता एक प्रॉब्लेम शोधायला पाहिजे. सर्व्हिस डिफाईन्ड आहे. म्हणजे व्हॅल्यू प्रपोजिशन पण त्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर कस्टमर सेगमेंट शोधता येते. बिमन सरांचं आपण एक उदाहरण घेतलं टिपिकल. कारण डिफिकल्ट टू अंडरस्टँड उदाहरण म्हणून मी घेतोय. निशांतचं आपल्याला पटकन शोधता येईल कारण प्रॉडक्ट आहे. पण बिमन सरांचं समजा ही इज लुकिंग फॉर बिझनेस कोचिंग. आता त्यांच्याकडे माझ्या मते आय एम नॉट व्हेरी शुअर. पण बिझनेस कोचिंगमध्ये एक तर स्टार्टअप वाले हे लोक ही माइट बी सर इज ही राइट सेगमेंट स्टार्टअप टेबल फॉर यू? वन ऑफ द वन ऑफ देम राइट? यस वन ऑफ द राइट. उसका उदाहरण लेके आगे जा सकते हैं हम. हां, तर स्टार्टअपचं जर आपण बघितलं, तर त्यांचा कस्टमरचा ओव्हरऑल अम्ब्रेला सेगमेंट डिफाईन्ड आहे. बरोबर आहे. आता त्यांना स्टार्टअप मधले शोधायचे आहेत समजा हे. तर हा युनिव्हर्सल प्रॉब्लेम कसा शोधणार आपण? असा माझा प्रश्न आहे. तर हे कसं अप्लाय करता येईल तुम्ही दिलेले 5 पॉइंट? स्टार्टअप जर बघितलं तुम्ही, पहिली गोष्ट म्हणजे स्टार्टअप क्रायटेरिया जर लावले ना, तर स्टार्टअप ग्रोईंग आहेत. इंडियामध्ये स्टार्टअप इंडियाचा प्रोग्राम हे झाल्यापासून खूप सारा एम्फसिस येतोय स्टार्टअप इंडियामुळे आणि बरेचसे स्टार्टअप स्टार्ट होत आहेत. दॅट इट्स अ ग्रोईंग, इट्स अ पॉप्युलर प्रॉब्लेम दॅट इज देअर. आणि फ्रिक्वेन्सी पण खूप आहे. दिवसाला जवळपास म्हणजे मी तुम्हाला सांगतो थोडंसं एज्युकेशन टेक्नॉलॉजी एडटेक मध्ये मागच्या 2 ते 3 वर्षात म्हणजे पॅन्डेमिक स्टार्ट झालं स्पेशली आणि त्याच्या अराउंड 5,000 स्टार्टअप एडटेक स्टार्टअप्स लॉन्च झालेले 5,000. त्याच्यातले फक्त जी काही फंडिंग आली त्याच्यातली 65% फंडिंग वेंट टू ओनली बायजूस. 5,000 स्टार्टअप पैकी फक्त 65% जस्ट वेंट टू बायजूस. तो प्रॉब्लेम हा आहे की ती लोक आहेत, तो त्याला ग्रोईंग आहे. मॅन्डेटरी अर्जन्सी काय आहे तर बऱ्याच स्टार्टअप्सना सर्व्हायवल रेट जो आहे ना तो खूप महत्वाचा आहे. स्टार्टअप्स 90% ऑफ द स्टार्टअप्स फेल इन द फर्स्ट 5 years. तर फ्रिक्वेन्सी खूप आहे फेल्युअरची. That becomes a problem. Urgent आहे का? Urgent आहे. If they want to survive beyond 5 years or go to the 10 years, 10 वर्षाचा घेतला तर it is 99%. Just 1% of the startup survive. पण त्यांचे सिस्टम्स प्रोसेसेस सेट करणं, त्यांना कसं त्या स्टेज मधून सर्व्हाइव्ह करणं किंवा लीडरची माइंडसेट कशी असली पाहिजे. बिकॉज मेनी ऑफ द टाइम द लीडर ओनली नो द प्रोडक्ट अँड द टेक्नॉलॉजी. जी मॅनेजमेंट साइड आहे ती क्रिटिकल आहे, ती फ्रिक्वेंट आहे, ती मॅन्डेटरी आहे, ती येणं गरजेचं आहे. तो मला वाटतं बिमन सर जेव्हा विचार करतात तेव्हा त्यांनी त्या ऍस्पेक्टचा विचार करू शकतो की ते सेटअप आणि प्रोसेसेस सिस्टम्स आणि प्रोसेसेस जे आहेत ना त्याच्यासाठी ते यांना कशी मेंटॉरिंग किंवा कोचिंग देऊ शकतात. अँड इट्स अन एक्सपेन्सिव्ह प्रॉब्लेम टू सॉल्व्ह. कारण प्रत्येक स्टार्टअप विल हॅव अ डिफरंट माइंडसेट, अ डिफरंट वे ऑफ ऑपरेटिंग. It will become kind of. So if you can find a framework which can be applicable to these startups, then it will become a very interesting value proposition. And then you can tie up with some of the जे आपले आहेत ना as a mentor with some of the startups where they onboard and you have head start is there, skill India असे काही वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत तिथे ते टाइप करून मग त्यांच्या थ्रू त्यांना एक स्टेडी बेस ऑफ कस्टमर्स डेव्हलप होऊ शकतो. हा मला इकडेच यायचंय. तुम्ही जे म्हणता तिकडेच यायचंय. समजा क्वालिफाय झाला कस्टमर, सेगमेंट कस्टमरचा क्वालिफाय झालेला स्टार्टअप आणि हे तुम्ही जे म्हणता 5 प्रश्न वगैरे सगळे ते डिफाईन झाले सगळे बरोबर आहे. आता पुढचं सेगमेंटेशन करताना हा स्टार्टअप इज दॅट वे व्हेरी अम्ब्रेला सेगमेंट. खूप मोठा सेगमेंट आहे. त्यातले आपल्या सब सेगमेंटेशन करायचं आहे असं म्हणतोय मी. दॅट इज मास मार्केट. आता मी तुम्हाला म्हणताना काय म्हटलं माझ्या वतीला बोलताना की मला असे लोक पाहिजेत मराठी. मला असे लोक पाहिजेत मराठी माणूस व्यवसायात नवीन आहे. बरोबर आहे.
आणि मराठीतनं माझी प्रभुत्व आहे समजा मराठीवरती, तर मी माझं ओव्हरऑल ठरवलंय की मराठी माणूस उद्योजक, हा, आणि त्याला थोडासा ऑनलाईन जाऊ इच्छा प्रत्येकाला. ही मोठी सेगमेंट आहे, ऑनलाईन जाय, ऑफलाईन टू ऑनलाईन पण खूप मोठं सेगमेंट आहे, बरोबर. तर त्यातला मी एक सेगमेंटाईज केलं की मराठी पाहिजे. हा, सो आय वेंट विथ लिटल मोर, मला क्वांटिटी हवी होती म्हणून मी फेसबुक ऍडव्हर्टाइजमेंटचा विचार केला होता, राईट. पण इट इज नॉट क्वालिफाईंग, कारण पहिली गोष्ट पेमेंट आहे. तुम्ही हा म्हणलात ना विषय की पैसे देत नाही, हा एक मोठा विषय आहे. त्यामुळे आय एम बॅक टू नेटवर्किंग ऍक्च्युली. म्हणजे मी 3-4 महिन्यापूर्वी मी ठरवलं होतं एक मार्च पर्यंत वेळ देऊन बघायचा आणि मग करायचं, परंतु मला दिसायला लागलं की वेळ जास्त जाईल त्याच्यामध्ये. सो आय एम बॅक टू नेटवर्किंग. आय हॅव जॉईन सॅटर्डे क्लब अगेन. वाय? की बिकॉज एक छोटस तुम्ही म्हणलात मगाशी निश मार्केट मधलं, तर मास मार्केट मधलंच निश मार्केट त्याच्यामध्ये आहे थोडस. म्हणजे एक सेगमेंटाईज झालेलं आहे. रेप्युटेशन आपल्याला सेल करायला लागत नाही नेटवर्कमध्ये, बिकॉज इट्स अ कल्चर देअर दॅट वी शुड रेफर इच अदर. प्रदीप पाटलांनी थोडी माहिती झाली सौमित्रची, ओव्हरऑल 12 माणूस आहे म्हटल्यानंतर आपण रेफरल द्यायचं कल्चरच असतं. सो दिस इज द फिल्ट्रेशन क्रायटेरिया. असा बिमन सरांनी स्टार्टअपच्या मध्ये सेगमेंट कसा निवडावा, असा माझा प्रश्न. विमल सर करू शकतात विमल सर आहेत का? येस सर, बोलिए ना सर. विमल सर, You want to say something, Vimal sir? or is it not a problem to you at all right now? No, it is a problem. See, I think हमने जो जिस बेसिस के ऊपर एंथनी सर ने बात किया ना, that is more relevant. It is also partially relevant to startup, but more relevant to the existing business. स्टार्टअप का इश्यू क्या होता है एज फार एज प्रॉब्लम आइडेंटिफिकेशन में? देर आर मल्टीपल रीजंस फॉर विच पीपल गेट इनटू स्टार्टअप. वन इज, मैं 2-3 उदाहरण देता हूँ कि लेट्स से somebody has experience, collected experience of 13, 15, 20 years or whatever, and they think that they can start a business, क्योंकि किसी की नौकरी करना से अच्छा है कि ये चीज तो मैं भी कर सकता हूँ. that kind of माइंड फ्रेम, उससे लोग आते हैं. दूसरा चीज होता है ये मेरी पैशन है, जस्ट शियरली आउट ऑफ पैशन, कि नहीं मुझे धंधा करना ही था, अभी 3-4 साल नौकरी कर लिया, काफी हो गया, थोड़ा बहुत फंड हो गया, वगैरह वगैरह. So these are primarily two reasons. Now this is not really, they are not looking at any of these aspects as far as problem is concerned. They are not really worried about कि okay जो मैं करना चाहता हूँ. एंड आई थिंक शायद सौमित्र सर आपसे बात हुआ है, किसी और के साथ भी शायद बात हुआ है, मे बी विनीत सर इज ऑल्सो अवेयर अबाउट इट. आई विल गिव यू एन एग्जांपल ऑफ वन ऑफ माय नेफ्यूज. ओके, ही इज अ कंट्रोल एंड इंस्ट्रूमेंटेशन इंजीनियर. उसको शुरू से ही बिजनेस करना था इमीडिएटली आफ्टर ग्रेजुएटिंग, लेकिन मैंने उसको थोड़ा रोक के रखा था. और वो कंट्रोल एंड इंस्ट्रूमेंटेशन इंजीनियर भी मुझे देख के बना था, मतलब बिकॉज आई डिड इंजीनियरिंग इन दैट डिसिप्लिन. उसने थोड़ा मेरा एडवाइस लिया था, आई ऑल्सो पुश्ड हिम कि ठीक है उसमें जा सकते हो. ही इज ब्रिलियंट बॉय. द काइंड ऑफ क्वेश्चंस दैट ही इज आस्किंग, एवरीथिंग इज रियली गुड अबाउट हिम. एंड ही इज जस्ट अबाउट 26-27 नाउ, बट ये 3-4 साल पहले की बात है. उसको इमीडिएटली बिजनेस शुरू करना था, उसको मैंने थोड़ा रोक के रखा, नहीं थोड़ा एक्सपीरियंस वगैरह इकट्ठा करो वगैरह वगैरह. एंड देन सडनली मुझे कुछ बताए बगैर ही उसने एक बिजनेस शुरू किया. एंड ही सेड कि आई वांट टू स्टार्ट अ बिजनेस इन द फील्ड ऑफ सप्लाइंग फ्रेश वेजिटेबल्स एंड फ्रूट्स वाया e-com platform. Okay. So he had absolutely no consideration about कि अभी मार्केट में क्या प्रॉब्लम है, व्हाट इज इट दैट ही इज ट्राइंग टू सॉल्व. सो जो हम जहां से अगेन एंथनी सर ने शुरुआत किया कि वी ऑल आर देयर टू सॉल्व ए प्रॉब्लम और fulfill the need. There are only two reasons for which any business can survive. Either you are solving a problem or you are fulfilling an unmet need. Okay. So that he did not study. Uska just because of his love for coding, he thought he can create a wonderful mobile application. और वो मोबाइल एप्लीकेशन की वजह से एंड थोड़ा बहुत उसका ही हैड गुड हैंड ऑन डिजिटल मार्केटिंग, तो बोला डिजिटल मार्केटिंग करने से मेरा बिजनेस खड़ा हो जाएगा. बट देन there are so many components which are required in the business, right from finance to people management and what not, your logistics. क्योंकि अगर e-commerce से आप बिजनेस कर रहे हो तो आपको डिलीवरी का इंफ्रास्ट्रक्चर तैयार करना पड़ेगा, उसके पीछे खर्चा क्या लगता है, ऑल कैलकुलेशन. नन ऑफ दिस ही कंसिडर्ड. बट द मेजर थिंग दैट ही डिड नॉट कंसिडर वाज जो आपने अभी एक्सप्लेन किया ना, उसमें अगेन ये स्टार्टअप का इशू है. वेदर इट वाज अ प्रेसिंग नीड, नो इट वाज नॉट.
ठीक है, कोरोना के टाइम पे ही स्टार्टेड द बिजनेस बाय द वे जस्ट बिफोर कोरोना हिट अस। ओके, तो देन कोरोना की वजह से वो प्रेसिंग नीड बन गया या अर्जेंट बन गया या मैंडेटरी भी हो गया। ओके, लोगों ने उसको एक्सेप्ट भी किया इन वेरियस सेगमेंट्स इंक्लूडिंग दिस फ्रेश वेजिटेबल्स एंड फ्रूट्स। आज की तारीख में भी लोगों के उधर डिलीवर होता है, बट बिकॉज ऑफ द अदर एस्पेक्ट्स हिज बिजनेस डिड नॉट रियली टेक द फ्लाइट। वो एक जगह पे आके रुक गया। ही मेड अबाउट 200-300 कस्टमर्स, बट प्रॉफिट के नाम पे जीरो हुआ, जबकि वो एक्चुअली कोरोना के टाइम पे ही कुड हैव डन अ लॉट। सो मैं जितने भी स्टार्टअप के लोग मुझे अप्रोच करते हैं, वहां पे प्रॉब्लम ये है कि उनका ये फोकस ही नहीं है। सो इन दैट सेंस आई कैन डेफिनेटली एजुकेट देम ऑन। एंड काफी सारा असेसमेंट में जब करता हूँ, फर्स्ट लेवल ऑफ स्क्रीनिंग या क्वेश्चनिंग, लाइन ऑफ क्वेश्चनिंग रहता है, उसमें यही सब चीजें आती है कि व्हाट इज इट दैट यू आर ट्राइंग टू सॉल्व एंड व्हाई डू यू थिंक दैट यू शुड बी देयर इन दैट बिजनेस, व्हाट विल मेक यू सक्सेसफुल। तो उसमें ये अलग अलग तरीके से ये सब कवर होता ही है। So this is slightly a different kind of problem that I have faced, where people are just coming out of emotions, notions, जिसको बोलो, उसकी वजह से वो स्टार्टअप करना है। बट सर इनफैक्ट इफ यू सी ना, आपने जो बोला अभी क्राइटेरियाज मीट करता है। राइट, First, you can just focus the customer segment or the customer you are ideally looking for is to help people validate their idea. You are looking at a person ज्याला स्टार्टअप वगैरे करायचं आहे आणि त्याला ती आयडिया व्हॅलिडेट करायची आणि ती व्हॅलिडेट कशी करायची, त्याची जाणीव कशी घ्यायची, प्रोसेस कशी असली पाहिजे. यू आर लुकिंग एट पीपल हु नीड टू व्हॅलिडेट आयडिया. They have an idea and they need to, that can be a segment that you can look at as a customer segment कि आपको आइडिया वैलिडेशन चाहिए और उसमें आगे बढ़ना है, तो इनिशियली उससे पहले क्या करना चाहिए. तो दैट इज द कस्टमर. इज इट गोइंग? यस इट इज. Is it mandated every startup that will come will have to go through this problem? Maybe not really expensive to solve, but you look at the time that you have to invest in terms of getting the person to realize and validate. Probably it could be little expensive to solve. Mandatory hai, because if you are not solving the right problem, then it becomes challenge. So it definitely meets, and that's a very good point na, because wo idea acha raha to aage ki process you can build on, and then probably to certain extent we can reduce the number of failures. So there is that's a good customer segment to look at, idea validation and assessment services or mentoring for that. आणि सौमित्र सर, तुम्ही जे बोललात ना की मराठीमध्ये, तर नॉर्मली लोकांना अजूनही बऱ्याच लोकांना ऑनलाईन जाणं ही अर्जंट किंवा प्रेसिंग नीड नाही वाटत आहे. तो एक महत्वाचा मुद्दा आहे. सो तो कन्व्हर्जन तेवढा तितकासा नाही होत. इट्स अ थिंग दॅट दे हॅव टू डू. फ्रिक्वेन्सी आणि मॅन्डेटरी पुढे मागे होणारच आहे, पण ते होत नाहीये. आणि अजून बिमन सर बोलताना अजून एक मुद्दा सांगितलं, खूप महत्वाचा आहे की त्यांनी जो स्टार्टअपचा एक हे सांगितलं पॉइंट, की आपण एक अजून एक गोष्ट दुर्लक्ष, व्हॉट इज द काइंड ऑफ एक्सपिरियन्स दॅट वी आर क्रिएटिंग. तो खूप महत्वाचा आहे. आपला कस्टमर वाढण्यासाठी त्याचा खूप मोठा हातभार आहे. मग तो आपल्या वेबसाईट थ्रू किंवा आपण त्याच्याबरोबर इंटरॅक्ट करताना, डील करताना थोडस कसा प्रकारे करतोय ना, तो एक्सपिरियन्स क्रिएट कर, दॅट विल कंपेल हिम फॉर अ माउथ पब्लिसिटी. कारण आपण बोलतो कधी कोणाकडे दुसऱ्याबद्दल, दुसऱ्याच्या व्यवसाय, आपला जेव्हा अनुभव चांगला आहे किंवा काहीतरी आपल्याला एक डिफरंट असं मिळालेलं आहे, तर ग्रोईंग कस्टमर क्रिएट करण्यासाठी तो एक्सपिरियन्स सुद्धा खूप महत्वाचा आहे. मला तो एक्सपिरियन्स आपल्या प्रोडक्ट थ्रू जातोय, सर्व्हिस थ्रू जातोय की आपल्या स्वतः थ्रू जातोय, ते सुद्धा समजून घेणं खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. हा सर, आता तुम्ही हा जो पॉईंट मांडलात ना, आता थोडंसं मी ह्याच्यावरती पुढे एक्सप्लेन करतो. म्हणजे आता आपलं बोलण्याच्या दृष्टीने बरोबर चाललंय. तुम्ही अगदी बरोबर म्हणलात की मराठी माणूस आहे ना, तो ऑफलाईन टू ऑनलाईन जायला उत्सुक नाही वगैरे, हे आपण थोडंसं बघितलंय. आता हेच माझ्या बरोबर लक्षात आलं एक्झॅक्टली आफ्टर 6 months ऑफ वर्किंग ऑन ऍड्स, की इच्छा तर आहे, पण रेडी आहे का, पैसे आहेत का, जायचंय का वगैरे, याच्यात जरा प्रॉब्लेम. बरोबर. तर आता नेटवर्किंग मराठी माणसाबरोबर करणं इज माय पिचिंग, म्हणजे माझा पिचिंग पॉइंट आहे तो. इट इज नॉट माय मार्केट. बरोबर आहे. माय कस्टमर डज नॉट लाय देअर. माझा कस्टमर कुठे लाय करतो माहितीये? माझा कस्टमर तो आहे की ज्याने फ्यू गोष्टी केल्या, त्याने त्याला सेन्सिबली वाटतंय की यार आपण याच्या डीप मध्ये जाऊन काहीतरी पुढे लॉंग टर्म करायला पाहिजे. थोडंसं काम केलेला कस्टमर मला पाहिजे.
तर त्याच्यापर्यंत पोहोचायला मी मराठी माणूस वापरतो. बिकॉज आय कॅन एक्सप्लेन माय थिंग्स व्हेरी वेल टू निशांत, आय कॅन एक्सप्लेन माय थिंग्स व्हेरी वेल टू अँथनी कोलॅसो, आणि परत परत भेटल्यानेच माझं वारंवार येतं. फ्रिक्वेन्सी तुम्ही म्हणलात ना ऑफ मीटिंग, मीटिंग ती वाढली तरच कळणार आहे. निशांतची माझ्या बोलणं होतं बरं सुद्धा, काल सुद्धा आमचं बोलणं झालं. तो म्हटला कसं बघू, अरे म्हटलं असं नाहीये, आणि हा बदलत पण जातो. म्हणजे पुढे माझ्या एक्सपिरियन्स नुसार माझं मार्केट सेगमेंटेशन अजून जास्ती डीपर व्हायला लागतं. तर त्यामुळे तुम्ही पहिलं व्हॅल्यू प्रपोजिशन आपलं एकदम झिरो लॉक व्हायला पाहिजे, म्हणजे काही वर्ष तरी. सर तुम्ही म्यूट झालात. सौमित्र सर म्यूट हो गया आप, नेटवर्क का इश्यू लगता है. Sir, if you want to do further this thing, you could look at the engineering colleges, or you could specifically target some of the institute that offer incubation cell या e-cell जिन जिन institutes में है ना engineering या मैनेजमेंट कॉलेज में थोड़ा डिफिकल्ट रहेगा, बट इंजीनियरिंग या यूनिवर्सिटीज जो है डीम्ड यूनिवर्सिटीज स्पेशली, दे हैव ई सेल्स और इनोवेशन सेल. दैट वुड बी अ गुड स्टार्टिंग पॉइंट आपके लिए. ओके. In fact, I just thinking about Manisha madam also कि हाँ सर बोला ना, तुम्ही म्यूट झालेला. फोन आला सर मध्ये. अच्छा अच्छा ओके. हा, तर मला हे म्हणायचं की आपल्याला सगळ्यांना ऍटलिस्ट आपलं एक क्वालिफाईड मास मार्केट तरी कळायला पाहिजे. कस्टमर क्वालिफाय झाला, मग तो कस्टमर आपल्याला कुठल्या मास मार्केटमध्ये मिळेल असं मला म्हणायचं. समजा निशांतला आता कळलेलं आहे की साधारणपणे गिफ्टिंग इज इज स्ट्रॅटेजी. जे लोक गिफ्ट करतात तर त्यांच्याबरोबर काम करणं हे आहे. आता या टाईपचे गिफ्टिंग आता स्पेसिफिक आहेच तो, म्हणजे त्याला पर्सोना आहे त्याच्या कस्टमरला सुद्धा. तर हा पर्सोना असलेले कस्टमर्स त्याला मास मध्ये त्याचा हिज क्रिटिकल मास मे बी लेस. ओके, मास किती आहे तो प्रश्न नाही, पण त्याला तेच आता म्हटलं, तो एका दुसऱ्या माणसाशी बोलतोय आता, अजून एका आमचं दुसऱ्या एका मार्केट बद्दल चाललंय. तर ते बोलताना हे चाललंय की ते जर सॅटिस्फाय होणार असेल क्रायटेरिया तरच पुढे, कारण आता आपल्याला तसं परवडत नाही की गेलं भेटलो नाही झालं आलो परत. इट इज नॉट दॅट वे इझी गेट अवे आहे की नाही. तर प्रत्येकाचं मास मार्केट शोधायला याचा उपयोग होईल आपल्या डिस्कशनचा. या दॅट्स व्हॉट आय रिअली फील. आणि काय बोलणं अनलिमिटेड आहे, बोलता येईल. पण तुम्हाला मनीषा मॅडम वाटतंय का या बोलण्याचा उपयोग होतोय असं? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही याच्यातनं काय पिकअप केलं? मला जरा इच्छा आहे किनली समजून घ्यायची इच्छा आहे. तुम्हाला काय याच्यातनं, म्हणजे तुम्हाला तुमचं मास मार्केट कुठलंही कळू शकलं का याच्यात? नाही, मी पण ते ऍब्सॉर्ब करायचा प्रयत्न करते की काय मी यातनं घेऊ शकेल आणि मला काय मिळू शकेल, याचाच माझा खरं विचार. आता अँथनी सर काहीतरी बोलत होते, तुम्ही परत बोलायला सुरुवात केली तेव्हा काय म्हणजे विचार करत होतो की तुमचं जर क्राफ्टचं जे आहे किंवा ते कसं करायचं किंवा आपण त्याच्याकडे, तर एक आहे की तुम्ही रिटेल कडे गेलात तर ऑब्व्हियसली इट विल बी वन टाइम, त्याची ग्रोथ नाही होणार आहे. तो एकदा शिकला की तो गेला. ते रिकरिंग जर होणार असेल तर मग तुम्ही कुठला ऑडियन्स पकडू शकता किंवा काय? आता त्यांच्यासाठी स्पेशली हा सर बोला ना. त्या स्ट्रेस बस्टर हाच नेहमी म्हणतात. त्यांचा व्हॅल्यू प्रपोजिशन जे आहे इट इज अ स्ट्रेस बस्टर काइंड ऑफ थिंग. मी तुम्हाला एक मनीषा मॅडम एक हिंट देऊ शकतो की कसं विचार करता येईल. आमच्या बेंगलोरच्या ग्रुपमध्ये एक प्राची काय पेंडुरकर म्हणून मुलगी आहे. मुलगी म्हणजे शी इज 35-40च्या मधल्या ब्रॅकेट मधली आहे. तर तिने काय केलं माहितीये, तिने तिच्या मुलाला, तिला जेव्हा मुलं झाली, 2 मुलं का मुलगी काय ते, तर त्यावेळेला जे जे काय तिने नॉलेज गेन केलं ना, ते तिने सगळं एक नॉलेज फॉर्म मध्ये बनवलंय. आणि स्नगबब नावाची तिने एक कंपनी चालू केली. आणि ज्या माता असतात ना, ज्या नवजात अर्भकांच्या माता, ते नवीन न्यू बॉर्न बेबीजच्या मदर्स, तर त्यांच्याकरता तिने स्नगबब ही सर्व्हिस दिली आहे. आणि ती सर्व्हिस मुलींना, मातांना विकत नाही, ती कॉर्पोरेटला विकते. थिंक अबाउट दिस. हे तिने कॉर्पोरेट सेगमेंट पकडलंय आणि तिला ते चांगल्यापैकी यश मिळतंय त्याच्यात. तर तुमचं स्ट्रेस इज द थिंग विच यू आर ट्राइंग टू हँडल. तुम्ही कॉर्पोरेट कॅन बी सेगमेंट टू यू, असं मला वाटतं. करेक्ट. मी पण तेच बघते आणि मी प्राची मॅडमशी पण बोलले मध्यंतरी. आमचं डिसेंबर-जानेवारी मध्ये काहीतरी त्या म्हटलं ते एखाद्या सेशन मध्ये आपण बोलूयात म्हणून त्यांच्या ग्रुप बरोबर. प्राची तुमच्याचकडे नंबर घेतला होता मी मागच्या वेळेला. अरे हो का? नाही, माझ्या लक्षात नाही.
पण फॅन्टास्टिक ना, ते दॅट कॅन गिव्ह यू अ गुड हिंट असं मला वाटतं स्वतःला. करेक्ट. तर म्हणजे तुमचं उत्तरोत्तर परत अशातनं आता तिलाच मी काल मदत केली आहे का, आपला हा जो प्रसन्न पटवर्धन आहे ना, त्याला काल मी सजेस्ट केलं की जे लोक न्यू बॉर्न बेबीचे स्वेटर्स तू करतोयस, तर तू अशा लोकांना का धरत नाही की जे लोक प्रत्यक्ष अशा सर्व्हिसेस देतात, म्हणजे तुला कमी लोकांची कॉन्टॅक्ट ठेवायला लागेल, डीपर होईल ते, करेक्ट. है ना? करेक्ट. Manisa madam का it is not only about stress busting. I mean value proposition के point of view से देखें, I think it is also I think the best word to describe is in Hindi or Marathi is abhivyakti or expression. Through that art or through that craft, how you express yourself to the world. करेक्ट. वो भी एक need हो सकती है लोगों की. And if In you fact, can do a little deeper work on that and convince people that okay, this is also a way to express yourself to the world, येस. ग्रेट. to tell the world who you are. दॅट्स गुड आयडिया. रिअली. तुम्हाला 2 ऑलरेडी आलेले आहेत प्रोपोजिशन. एक सौमित्र सरांनी सांगितलं, एक भीमन सरांनी आता जस्ट सांगितलं. मी त्याला थोडंसं अजून ऍड करतो की तुम्ही त्याच्याकडे स्किल डेव्हलपमेंट म्हणून का नाही बघत, की इट इज अ स्किल दॅट विल हेल्प यू डू समथिंग और बिकम मोर क्रिएटिव्ह और एक्सप्रेसिव्ह. अँड प्रॉबेबली तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं हेल्प करून किंवा आयटम्स क्रिएट करून कॅन यू गेट देम टू सेल, म्हणजे तुम्ही ते विक्री करू शकता किंवा काइंड ऑफ आय डोंट नो, म्हणजे पण त्याच्यामधून क्रिएटिव्ह करून काही आर्टवर्क त्याच्यातलं थोडंसं यू कॅन गो अहेड अँड क्रिएट इट ॲज अ स्किल डेव्हलपमेंट. तर तो एक त्या हिशोबाने विचार करा. दुसरी गोष्ट व्हॉट आय वुड लाईक टू सजेस्ट इज, हल्ली बऱ्याचशा न्यू एज किंवा मॉडर्न स्कूल ज्या आहेत ना, म्हणजे ट्रेडिशनल स्कूल्स नाही सांगत मी, पण हल्ली जे लेटेस्ट स्कूल्स आहेत त्याच्यामध्ये बरंचसं एम्फसिस आहे ना ओव्हरऑल डेव्हलपमेंट वरती किंवा होलिस्टिक डेव्हलपमेंट ऑफ चाइल्ड. तशा ज्या स्कूल्स आहेत त्या जर शोधता आल्या तुम्हाला, बिकॉज दे हॅव ऑलरेडी रिअलाइज दॅट नीड, की मुलांमध्ये त्या इन्व्हेस्टमेंट करणं आणि वेगवेगळ्या कलागुण असणं खूप गरजेचं आहे. त्या स्कूल्सना जर तुम्ही अप्रोच केलं तर तिथे तुमचं रिकरिंग होणं खूप जास्त हे आहे, रादर दॅन गोइंग टू स्कूल्स वर लुकिंग ॲट जस्ट ॲज अ ठीक आहे बघू वाटलं तर करून घेऊ. येस, डेफिनेटली. नक्कीच. मी पूर्वी हा थोडा ट्राय केलेला, करत होते मी. पण ह्या 3-4 वर्षामध्ये परत सगळं ते स्कूलिंग वगैरे बंद झाले. मग त्यांचे फंड्स आणि अशा बऱ्याचशा गोष्टी चालू झाल्यामुळे ते बंद पडलं बऱ्यापैकी. पण मी पूर्वी करत होते कॉलेजेसमध्ये किंवा स्कूल्समध्ये सुद्धा. पण असे तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, की त्या पद्धतीने आता परत एकदा कसे कॉन्टॅक्ट सेट झाले पाहिजेत. एक पॉइंट फक्त मी बोलतो की भीमन सर बोलले किंवा अँथनी सर पण बोलले ना, ठीक आहे ना, एक्सप्रेशन फॉर व्हॉट असा विचार करू ना आपण. एक्सप्रेशन होणं हे माणसाला कधी गरज पडते, तरी सांगतो की आपल्याला पैसे पण त्यातनं मिळायला पाहिजे. तर पैसे कोणाकडनं मिळतील? ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्याकडनं. हा, तर तुम्हाला जर पैसे आहेत त्यांच्याकडनं काढायचे असतील तर ऍटलिस्ट स्कूलमध्ये तुमचं एसेन्शियल कमोडिटी म्हणून येतंय का? अर्जंट प्रॉब्लेम आहे का तो अर्जंट प्रॉब्लेम नाहीये मुलांच्या बाबतीत. मुलांच्या बाबतीत. पण जो एक कॉर्पोरेटचा माणूस आहे ना, आता काय प्रॉब्लेम झालाय बघा. आता मून लाइटिंग वगैरे सगळं जे काय आहे ना, त्याच्यामुळे एक त्या माणसाला समजा ₹1,00,000-2,00,000 पगार असतो ना, तो माणूस पटकन सोडू शकत नाही नोकरी. आणि त्याला स्ट्रेस पण आहे. आणि त्याचा स्ट्रेस हँडल करण्याकरता कॉर्पोरेट्स आर टेकिंग एफर्ट्स. मग त्याच्यामध्ये जर तुम्हाला हे घुसवता आलं, म्हणजे घुसवणं वाईट शब्द आहे, पण इथे काय ते करता आलं डोक्यात घालता आली लोकांची, तर तर मग हे चांगलं होऊ शकेल ना. म्हणजे शेवटी म्हणजे हे कन्व्हिन्सच, हे काहीतरी त्याचं व्हॅल्यू प्रोपोजिशनच मांडायला लागेल हे बोलून त्यांच्यासाठी आपल्याला. तर भीमन सर कॅन रिअली हेल्प यू, मला असं वाटतं. भीमन सर, तुम्ही मनीषा मॅडम थोडं मदत करू शकता असं मला वाटतंय त्याच्यामध्ये. Anytime. तर दुसरी एक गोष्ट ना, तुम्हाला टॅप करण्यासाठी कदाचित तुम्ही Anyway. किंवा फेसबुकवर सौमित्र सरांनी सांगितलं त्याला थोडंसं पुढे ऍड करतो. तुम्ही लिंक्डइनवर किंवा फेसबुकवर किती ऍक्टिव्ह आहेत माहित नाही मला, पण बरीच लोक आहेत ना तिकडे, ते कंपनीमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट वर्कशॉप स्मिताच किंवा करते की आपली डायरेक्ट. तसं काहीतरी असं जे घेतात ना ते पोस्ट करत असतात. सो प्रॉबेबली तशा प्रकारच्या कॉर्पोरेट्स मध्ये कदाचित तुम्ही अप्रोच केला, चान्सेस विल बी ऑन द ओके. या, हायर शुअर. साइड. नक्की. ज्याच्यात अँथनी सर तुम्ही जे Yes, sir. म्हणताय ना, त्याच्यात तुम्हाला लगेच मी अगदी इनपुट लगेच देतो की मनीषा मॅडम तुम्ही स्मिताशी बोलून घ्या, स्मिता सोनेशी.
का माहितीये का की स्मिता सोनींनी तुम्हाला माहितीये का म्युझिक थेरपी करते. काय बोललं सर? स्ट्रेस थेरपी आणि म्युझिक थेरपी पण करतात ना स्मिता मॅडम. हो. नॉट जस्ट दॅट ते तर झालंच समजा. बट व्हॉट शी हॅज डन रिसेंटली इज टाटा मोटर्स करता जी काम करते ना ती मला वाटतं हा. स्मिता आता ते वर्षभराचा प्रोग्राम आहे त्यांच्याकरता आणि कामगारांसाठी प्रोग्राम तिने काय सेल केला माहितीये पैशाविषयी इतगुच. सो असं नाहीये की हे सेलिंग इम्पॉसिबल आहे. यू हॅव टू डिसाइड इट अँड यू हॅव टू पिच द आयडिया. स्केल पण याला पैसे पण मिळतील. म्हणजे अँथनी सरांनी खूप आज मला खूप याच्यातनं भारी इनपुट मिळाला. आज जे त्यांनी 5 प्रश्न टाकलेत ना पहिलं नेहमी विचार करायला पाहिजे आपण कस्टमरचा हे करताना आपण नवीन स्ट्रॅटेजी बांधताना अगदी मला खूप भारी वाटलंय. खूप खूप धन्यवाद अँथनी सर त्याच्याकडे की मला खूपच उद्बोधक प्रश्न मिळाले आज आणि निशांतला पण मिळाले असेल आय एम शुअर निशांत. मला प्रश्न विचारायचा आहे. हा विचार बोल विचार बोल. मला हा बोल बोल नंतर निशांत बोलायच्या अगोदर सुधीर सर आणि विनीत सर त्यांच्याकडून ऐकायला थोडं मकरांत सर पण कधीपासून आहेत पण काहीच बोलले नाहीत अजूनपर्यंत त्यांचं पण थोडस इनफॅक्ट अदिती पण आहे. पण लेट स्टार्ट विथ निशांत. येस निशांत. हा सर हे प्रश्न प्रॉब्लेम आहे का मोठा आहे का पॉप्युलर फ्रिक्वेन्सी वगैरे हे आणि नॉट नेसेसरीली सम ऑफ द न्यू एज बिझनेस ज्याची मला नावं घ्यायची आहेत पण दे डिड नॉट एक्झिस्ट. व्हॉट्सअप डिड नॉट एक्झिस्ट. त्यांनी ती सवय लावली. सो बिफोर इट एक्झिस्टेड देर वर नो आय मीन यू कॅनॉट डिफाईन इन दीज काइंड ऑफ अ क्वेश्चन दॅट यू हॅव गिवन. उबर कुड बी एन आन्सर की काहीतरी प्रॉब्लेम होता टॅक्सी मिळत नाही तिथे वगैरे पण HCL टेकने काहीतरी 1995 साली गणित मांडलं होतं की जगात फक्त 500च कम्प्युटर लागतात. आय एम टॉकिंग फ्रॉम बोथ वेज. मला कुठे घेऊन जायचं माहितीये की प्रॉब्लेम आहे का हा एक भाग झाला की ज्याच्या अराउंड तुम्ही प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस बिल्ड करू शकता हे ते पण आता ना लोकांना सवय लावणं हा सेगमेंट मोठा झाला आणि देर आर इनफ एक्झाम्पल्स की याची इन्स्टा स्क्रोल करायची सवय लागली. सकाळी आता मी काहीतरी ऐकत होतो त्याचं एक उदाहरण देतो की रेडबुल इज अ हॅबिट आणि दे से युअर बिझनेस इज बिगर वेन इट बिकम्स अ कल्चर. कोका कोला इज अ कल्चर. तो सेंट जे काय क्रिसमसला जे काही सांता क्लॉज होता तो सेंट होता बट दॅट ती जी सांता क्लॉज येऊन काहीतरी रात्री गिफ्ट देणार ना हे कोका कोलाने काढलेलं प्रॉडक्ट आहे. इट बिकेम अ कल्चर बिकॉज कोक इज नाव 125-year-old कंपनी. रेडबुल हॅज म्हणजे रेडबुल काय ओन करताय माहितीये सर एडवेंचर. इट्स अ ह्यूमन फीलिंग. अगर आपको 35 फीट के ऊपर से जंप मारना है रेडबुल आपको कराएगा. So anything to do with adrenaline rush, Red Bulls own that. Formula 1 का कोई भी वो कंपनी खरीद लेगा, कबड्डी का टीम खरीद लेगा. So habituation and then becoming a culture of that habit gives you a business opportunity. And it's a humongous. So हा एक मी तुम्हाला सोल्युशन पार्ट म्हणून सांगितलं की हाही एक प्रकार आहे आणि मग काही बिझनेस आपल्या डोळ्यासमोर आता असे आहेत की दे डिड नॉट एक्झिस्ट 15 years ago. मग तेव्हा तो प्रॉब्लेम मोठा आहे का वगैरे हे कसं डिफाईन? पहिली गोष्ट आता परत जर बघितलं ना सवय लावण्याचं जे आहे ओके सवय कधी लागते माणसाला हा प्रश्न किंवा कस्टमरला सवय कधी लागते. इट डिपेंड्स ऑन द काइंड ऑफ एक्सपिरियन्स दॅट वी क्रिएट. त्याच्याने सवय लागते. आता काही महत्वाच्या उदाहरणांकडे येतो. मला वाटतं की गुगल वॉज नॉट द फर्स्ट सर्च इंजिन. फेसबुक वॉज नॉट द फर्स्ट सोशल मीडिया नेटवर्किंग किंवा सोशल नेटवर्किंग वेबसाईट. इनफॅक्ट हे व्हॉट्सअप वॉज ऑल्सो प्रोबेबली नॉट द फर्स्ट मिल. पण त्या सगळ्यांनी काय केलं त्या सगळ्यांनी एक असा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जो बाकीचा कोण विचार करत नव्हता. म्हणजे फेसबुक इंट्रोड्यूस द इज ऑफ यूज. अगोदरचे त्याचे जे होते वेबसाईट जे सोशल नेटवर्किंग इंटिग्रेटिंग बरोबर त्यांनी एक सोपं केलं. ते किचकट होतं ते सोपं केलं. व्हॉट्सअप का हे झालं कारण SMS वरती लोक मेसेज पाठवायची ग्रुप मेसेज किंवा कोऑर्डिनेशन करणं खूप कठीण व्हायचं. अँड लॉट ऑफ पीपल वर फेसिंग दॅट प्रॉब्लेम. मला आठवतं आम्ही तेव्हा व्हॉट्सअपच्या अगोदर जेव्हा आमचा मित्रांचा ग्रुप होता
आणि आम्ही किती म्हणजे त्याच्यामध्ये हे होतो ना, ग्रुप SMS करायचो आणि प्रत्येक जण त्या मेसेजवरती SMS करायचं 10 लोकांना. आमचं 10 जणांचं एक SMS 10 लोकांना जायचं. पण ते कोण वाचतोय नाही वाचतोय ते समजायचंच नाही. पण आम्हाला कसं समजायचं कोणतरी त्याच्यावरती तो मेसेज टाकायचा सगळ्यांना टाकायचा. हां. So we had that tendency that was there. So that is the reason why WhatsApp became a नाही मी असं काही कॉन्ट्राडिक्ट नाही, पण इट्स अ थ्रेड की we did not had anything in terms of messaging. We first product was kind of a pager. So when the pager is not invented, how can we define that in these kind of 5 or 6 questions? असं मला म्हणायचंय. That's a question part. That is there. बघ जी काही इंडस्ट्री कधी जन्माला येते ना, इफ यू लुक ॲट फ्रॉम अ आयडिया जनरेशन पॉइंट ऑफ व्ह्यू, देर आर मल्टिपल ऍस्पेक्ट्स. एक म्हणजे ती मला गरज आहे, नेसेसिटी इज मदर ऑफ एव्हरीथिंग. प्लॅन किंवा माझा प्रॉब्लेम आहे, माझा पेन एरिया आहे, तर तो तिथून येतो. दुसरं आहे त्याच्यामध्ये एक ऍडजन्सी किंवा आपण मला आता एक्झॅक्ट वर्ड नाही आठवत, पण ऍडजस्टंट. एखादी टेक्नॉलॉजी डेव्हलप होते, त्याच्यानंतर बाकीच्या 10 गोष्टी त्या टेक्नॉलॉजीला धरून येतात. टिल द टाइम इट इज नॉट इन्व्हेंटेड, प्रॉबेबली इट मे नॉट एक्झिस्ट. ते येणं गरजेचं आहे. जसं आता ऍप्स आहेत ना, ऍपसाठी इंटरनेटचं असणं खूप गरजेचं होतं. इंटरनेटचं असल्यानंतर जो प्लॅटफॉर्म अँड्रॉइडने आणि iOS ने क्रिएट केला ते असणं गरजेचं. त्याच्यानंतर ते ऍप्स आलेले आहेत. सो दीज थिंग्स हॅपन. मग आयडिया कुठून जनरेट होते त्याचा तो एक वेगळा विषय झाला. ओके, सो इट कॅन कम फ्रॉम पर्सनल प्रॉब्लेम्स, गव्हर्नमेंट, कुठूनही येऊ शकतो. सो थोडा ट्रॅक चेंज होतो. अगेन कमिंग टू कस्टमर्स, यू टू अंडरस्टँड. सवय लावायची हे करायची तर त्याच्यासाठी बेस्ट थिंग इज क्रिएटिंग दॅट एक्सपिरियन्स. आपण बऱ्याच वेळा एक्सपिरियन्स कडे लक्ष नाही देत. इनफॅक्ट मी ऐकत होतो मनीषा, जस्ट एक मिनिट निशांत, मनीषा मॅडमची मी मागे वेबसाईट बघितलेली, परत विनीत सरांची पण बघितलेली, मी बोललेलो पण त्यांना. विमन सर आपकी वेबसाइट है कि नहीं पता नहीं मुझे, बट द काइंड ऑफ एक्सपीरियंस ना दैट वी क्रिएट थ्रू द वेबसाइट मेक्स अ लॉट ऑफ डिफरेंस. Amazon का सिंपल फंडा, why Amazon picked up big time is there were online book seller websites होते, असे नव्हते की नव्हते, but Amazon did something extra. It was the first website to start recommending. आणि नॉर्मली बुक घेताना तो पुस्तक कसं आहे काय आहे, आपण पुस्तक स्टोर मधून खरीद करताना प्रिव्ह्यू बघतो त्याचा किंवा स्कॅन करतो. ते आता ते ऑनलाईन कदाचित दाखवणं शक्य नव्हतं, बट दे स्टार्टेड पुटिंग रिव्ह्यूज ओव्हर देअर. दॅट पेड. अँड अमेझॉनचं अजून एक सांगतो वैशिष्ट्य, अमेझॉन डज नॉट बिलीव्ह इन द टाइम यू स्पेंड ऑन अ वेबसाइट. Amazon focuses on how they can convince you to make the buying decision in the least amount of time. त्याचं ओरिएंटेशन वेबसाईटचं तसं आहे. That is there. Facebook and Instagram orientation is how they can get you to spend more and more time. Why? Because more the likes, more the consumption, more the time spent, the better is there for their advertisers. So प्रत्येकाचं असं ते डिफाईन केलेलं काही ना काही आहे. ते आपण आपल्या बिझनेससाठी तसं कशा प्रकारे करू शकतो आणि काय करू शकतो, दॅट इज इम्पॉर्टंट. हे महत्वाचं आहे. तर मनीषा मॅडम साठी कदाचित त्यांच्या वेबसाईटवर समथिंग अट्रॅक्टिव्ह, प्रॉबेबली फ्यू एक्सपिरियन्सेस दॅट आर शेअर्ड इन टर्म्स ऑफ स्ट्रेस रिलीव्ह साठी काय झालं हे झालं ते तशासाठी. अदितीसाठी कदाचित तिथे ना काही छोटे छोटे स्टँडअप ऍक्ट्स किंवा 5 मिनिटांचे 2 मिनिटांचे काही नरेशन्स किंवा जे तिने आता असं प्रोग्राम केलंय त्याची सिरीज जर अदितीची वेबसाईट असेल तर किंवा फेसबुक पेज असेल तर शी कॅन स्टार्ट शेअरिंग दोज थिंग. जेणेकरून जर कोण आलं बघितलं ही नोज, अरे हा बाबा अदिती असं करू शकते किंवा बोलू शकते, देन इट बिकम्स इझियर फॉर देम टू गेट इन टच विथ. पण तो एक एक्सपिरियन्स असणं खूप गरजेचं आहे कस्टमर जर बिल्ड करायचं असेल तर. गुड सजेशन सर. एक्सपिरियन्स बिल्डिंग हो, मी आता हल्ली 2-4 गोष्टी ऐकल्या. आणि निशांत तुला पण सांगेन मी, आपण मला वाटतं मागे पण मी तुला जस्ट पासिंग बाय मध्ये बोललेलो, आय एम फॉलोइंग युअर इंस्टाग्राम पेज. आणि ती बॅग हँड ओव्हर करते ते तेवढं एकच आहे, त्याच्या पलीकडे जाऊन यू हॅव टू क्रिएट समथिंग. यू हॅव टू, दॅट इज देअर, बट इट हॅज टू बी जस्ट वन ऑफ द थिंग्स. यू हॅव टू मूव्ह बियॉन्ड दोस. दॅट इज माय सजेशन टू यू. नाही चालू आहे, मी कधीतरी सेपरेटली तुम्हाला सांगितलं किंवा काय म्हणतो. एक्सपिरियन्स बद्दल जस्ट इन जनरल शेअर करायला, कोलगेट
ऑलमोस्ट वर्ल्ड वाईड ब्रँड आहे. त्यांचे जिथे कुठे स्वित्झर्लंड और सॅन फ्रान्सिस्को wherever they have their R&D center, there is a cutouts being put up throughout the shop floor stating that some across globe 1.3 1.4 billion people use our product first thing they wake up in the morning or while even going to bed. So it has to be 100% dead right all the time. So that's their motivation. मग तो फ्रेग्रन्स चांगला असला पाहिजे, कलर, अपिअरन्स अँड ऑल ऑफ दॅट थिंग्स दॅट विल गिव्ह द वाव फील टू द कन्झ्युमर. अगेन बॉयज. आणि सिमिलरली विथ रेड बुल, Kellogg's tried replacing Maharashtrian or Indian what you could say नाश्ता, म्हणजे आपण पोहे खातो, उपमा खातो, but didn't get that success. They tried to replace it, but didn't get that success. On the similar line, McDonald's now introduce Mac Aloo Tikki. कारण त्यांना माहिती आहे बटाटा आणि काहीतरी त्याच्यात मसाला घालून हे इंडियन्स लोकांना आवडतं. त्यांचं काय तिकडे टिक्की किंवा बर्गरचं जे काही इन्ग्रेडियंट्स असतात, that's a different story. But they want to mold with the way in the territory they are doing business and the taste. So taste becomes a very thing, a kind of a thing which cannot be immediately changed. असं आहे एक्सपिरियन्सच्या हिशोबानेच. इट्स अगेन अ पार्ट ऑफ ब्रँड बिल्डिंग. तुझ्या बोललास ना निशांत, मी बोलू शकते का? आदिती बोलते. जस्ट एक सेकंड, फक्त 1 मिनिट दे, बस 1 मिनिट पण नाही लागणार. तू जे बोललास ना निशांत, ते त्याला ऍक्च्युली मल्टीनॅशनल स्ट्रॅटेजी बोलतात, मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन, MNC. ओके, देर इज MNC, देर इज अ ग्लोबल ऑर्गनायझेशन. जर अधिक माहिती हवी असेल ना तर स्टँडर्डायझेशन आणि रिस्पॉन्सिव्हनेस मॅट्रिक्स बद्दल वाच. स्टँडर्डायझेशन अँड रिस्पॉन्सिव्हनेस मॅट्रिक्स किंवा घोषाल बाटलेट, मी नाव टाकतो ते याच्यामध्ये. ओके, स्टँडर्डायझेशन अँड रिस्पॉन्सिव्ह मॅट्रिक्स, घोषाल बाटलेट मॅट्रिक्स पण बोलतात त्याला. येस अदिती. हा, येस सर. सो मी म्हणलं बाकीच्यांचं होऊ दे. तर आता आपण स्टार्टिंग पासून मी तुमचे पॉइंट्स ऐकले आणि नंतर विमन सरांनी जो ऍड केला होता तो, तर मी तोच विचार करायला लागले की आता आपण जे पॉप्युलर प्रॉब्लेम हा जरी पहिला पॉइंट घेतला, तर माझ्या ह्या ज्या काही 3-4 ऍक्टिव्हिटीज आहेत यामध्ये मी तो कसा बसवू असं एक मला वाटतं. आता नुसतं अँकरिंग घेतलं तर प्रॉब्लेम हा वर्ड कदाचित माझ्या ह्याला तसा होत नाही, पण सेम टाइम असं होऊ शकतं की जो विमन सरांनी कॉम्पिटिटिव्ह ऍस्पेक्टचा सांगितला ना, हा माझ्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये प्रॉब्लेम पेक्षा व्हाय आय शुड बी द ऑप्शन फॉर द क्लायंट, तर कॉम्पिटिटिव्ह आहे असंच त्याला उत्तर मला हे मिळतं. म्हणजे आता हास्य एकपात्री करणारी किंवा अँकरिंग करणारी किंवा हे, तर या सगळ्यामध्ये काय, देर आर ऑलवेज एन नंबर ऑफ ऑप्शन्स इन फ्रंट ऑफ द क्लायंट, की त्यांच्याकडे 4-5 नावं कायम असतात अँकर कुणाला करायचं यासाठी. मग माझा काहीतरी एखाद दुसरा पॉइंटच माझा हे असू शकतो, मे बी मी प्राइसिंग लो ठेवलेलं असेल, दुसरा 5,000 चार्ज करेल, मे बी मी 4 करीन, हा एक पॉइंट असू शकतो. दुसरा लँग्वेज डिलिव्हरी आणि ओव्हरऑल डिलिव्हरी आणि प्रेझेंटेशन स्किल हा एक असू शकतो. तर मला आतापर्यंत हेच म्हणजे वाटायचं की चला बाबा या 2-3 ह्याच्यावरती आपण कुठेतरी थोडेसे फेवरेबल ह्याच्यात आहोत, म्हणून आपल्याला हे काम मिळायला हवं असं मला वाटायचं. पण अनफॉर्च्युनेटली परत तेच हे होतं की लोक, मला सपोज मी एखाद्या गोष्टीसाठी 2,000 कोट केले तर लोकांना की हा चल जाऊ दे, आपल्याला 500,000 अमुक मिळतोय ना, तर आपण त्यालाच घेऊया आणि मग त्यालाच घेतलं जातं. म्हणजे अनफॉर्च्युनेटली 10 पैकी आलेल्या कामांपैकी किंवा आलेल्या प्रपोजल्स पैकी मला फक्त फायनली एखादंच काम मिळतं. आणि पूर्वी सुद्धा, आता त्याला ते टेक्निकल तुमच्या टर्म्स मध्ये काय म्हणतात ते माहित नाही, पण ज्याला रिकरिंग आपण हे म्हणू की बाबा त्या कस्टमरला रिटेन कर, त्याच्याशी रिलेशन बिल्ड ठेव की पुढे काम मिळेल, हे माझ्या बाबतीत ऍक्च्युअली तसं फारसं नाही घडत. बिकॉज अँकरिंगची ऑपॉर्च्युनिटी असेल, वर्कशॉपची असेल, ती अशी काही परत येतेच असं काही नाही ना, म्हणजे त्याच्यात असं काहीच परत नसतं. एक क्लायंट माझ्या बरोबर एखादं काम करतो तर संपला विषय असं. आणि मुळात
क्लायंट आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तुमच्यासारखे सगळेजण म्हणजे हे जे काही इंडस्ट्रीयल काही प्रॉडक्ट वाले किंवा हे असे इव्हन आपल्या पेपर ह्याच्या त्या मॅडम वगैरे त्यांचं थोडं वेगळं आणि माझं थोडं वेगळं पडतं. माझ्या ह्याच्यात मला असं ना त्यांना क्लायंट असं काही फार म्हणताच येत नाही बेसिकली. तर म्हणजे ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला काय वाटतं मी काय आधी कसं तुम्ही हे करावं? विचार करत होतो मी ऍक्च्युली, हां, बिकॉज कारण आपण मागे पण बऱ्याच वेळा तू बोललेली आहेस आणि मी विचार करत होतो की असं काय कारण करू शकतो. माझं नेहमी कारण म्हणजे हे ठीक पण आहे की हे हा, सगळे मला सांगतात आय लिंक्डइन आणि आय टोटली अग्री. फेसबुक म्हणजे ना, एक मी आजच डिस्कस करत होतो माझ्या स्टुडंट्स बरोबर पण, असं काही असेल तर आपण काय करू शकतो, व्हॉट कुड बी द पॉसिबल आउटकम. पहिली गोष्ट म्हणजे मला मी लग्न करतोय, आय गिव्ह यू टू डू अँकरिंग और होस्टिंग. ठीक आहे. त्याच्यानंतर मग नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी कधी? मे बी 1 वर्षानंतर, जर ते सुद्धा मी माझ्या मुलाचं बारसं जे आहे ते मोठं करायचं ठरवलं तर. नाहीतर नेक्स्ट ऑपॉर्च्युनिटी कम्स आफ्टर 25 इयर्स. एक्झॅक्टली म्हणजे ओके. एक्झॅक्टली तसं सेम या. हां. तर ते रिकरिंग नाहीये. मग अशा वेळेला काय करायला हवं? म्हणजे व्हॉट कुड बी द पॉसिबल अल्टरनेटिव्हज? आता पॉसिबल अल्टरनेटिव्हज मध्ये दुसरं येतं. पॉसिबल अल्टरनेटिव्हज मध्ये येतं की इन्स्टिट्यूशन्स आहेत किंवा जे आपले बिझनेस प्लॅनर्स आहेत किंवा मीटिंग प्लॅनर्स आहेत किंवा इव्हेंट प्लॅनर्स आहेत ते. तिथे येतं. तिथे येतं ते महत्त्वाचा मुद्दा जो यू सेड इज द प्राइसिंग पार्ट. की प्राइसिंगचं काय करायचं? ओके. यू नीड टू बी रिअली बिलीव्ह. एक प्राइसिंगच्या बद्दल ना मी एक वाक्य वाचलेलं आणि ते मला खूप आवडतं आणि तुम्ही जर बेसिकली मोस्ट ऑफ द स्टार्टअप इन्क्युबेटर्स आणि जे आहेत ना, ते वाक्य नेहमी सांगत असतात. प्राइस तो असायला पाहिजे आपला, की जो कस्टमर तक्रार करतो, रडतो, बट ही स्टील पेज. ची गोष्ट इज युअर प्रोग्राम्स आणि इव्हेंट्स ना, छोटे-छोटे स्निपेट्स जे आहेत ना, ते शेअर करायला सुरुवात कर. इनसाइट्स सुरुवात कर. नॉट मे बी होल कंटेंट बट पार्ट ऑफ इट, which will give people an idea about the quality. आणि काय असतं, प्रत्येक याच्यासाठी असतं, म्हणजे जसं कोण ₹4 कमी मध्ये करायला तयार असतो ना, तसं कोण ₹4 एक्स्ट्रा देऊन सुद्धा त्यांना बिकॉज दे प्रिफर क्वालिटी. आणि एकदा ते का तुझे जे सॅम्पल्स आहेत व्हॉइसचे किंवा तुझे जे ऍक्ट्स आहेत किंवा तुझे जे छोटे-छोटे हे आहेत, ते बघितल्यानंतर दॅट विल गिव्ह देम अ बेटर आयडिया अँड अंडरस्टँडिंग. तो एक्सपिरियन्स कसा आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की कॅन यू गेट पीपल टू शेअर एक्सपिरियन्स. आता मी काय करतो माहिती आहे का? त्याच्यामध्ये सुद्धा ना प्रॉब्लेम काय होतो, आपण लोकांना एक्सपिरियन्स शेअर करायला सांगितलं ना, की ते काय लिहू, कसं लिहू, थोडा कंटाळा येतो, त्यांना वैताग येतो. ओके. यू कॅन, म्हणजे दिस इज लाईक थोडंसं आहे, बट यू कॅन डू दिस इज यू कॅन क्रिएट सर्टन राईटअप्स थोडे वेगवेगळ्या प्रकारचे किंवा हे, आणि त्यांना सांगा की आय हे तुम्ही रिअली घ्या. डिड दॅट की मी त्यांनाच ते दिलेले आणि त्यांना सांगितलं की आता ह्याच्यात निदान फिल इन द ब्लँक्स तरी करा. आणि फिल इन द ब्लँक्स पण नको, ते हे करा. तुम्हाला जर असा प्रोग्राम करायचा असेल, वी हॅव टेकन द सर्व्हिसेस अँड अदिती इज अन एक्सिलंट होस्ट, शी डज फॅन्टॅस्टिक जॉब, हे ते. आणि कॉन्टॅक्ट हर, these are her contact details. I strongly recommend using her service. त्यांना सांगा त्यांच्या पोस्टवरती शेअर करू दे. टेस्टिमोनियल्स टाइप. हो ना. Yes. म्हणजे क्लिप्स आणि हे तर तुम्ही जे म्हणता ते आय एम डुईंग इट फॉर लास्ट फ्यू इयर्स. जेव्हापासून मी खूप सोशल मीडिया बद्दल अवेअर झाले आणि हे केलं. सो राईट फ्रॉम फेसबुक, व्हॉट्सअप, ते मी रेग्युलरली माझ्या स्टँडअपच्या, माझ्या अँकरिंगच्या क्लिप्स म्हणा आणि एक जनरल माझे जे ग्राफिक्स इमेज मी ऍड जी बनवली की ज्याच्यात माझ्या या 4-5 ऍक्टिव्हिटी मेन्शन्ड असतात, ते हे सतत सर्क्युलेट करणे हे मी 12 महिने म्हणजे रोज अल्टरनेटिव्हली 3-4 ग्रुप्सवर, आता मी एक 20-25 ग्रुप्सवर आहे. सो तिथं करणे, फेसबुक सगळं करत असते. पण खरंच सांगते म्हणजे दिवसेंदिवस आमच्या ह्या एरियामध्ये ना फार हे झालंय. म्हणजे मी इव्हन कॉर्पोरेटमध्ये वेगळ्या ह्यानी हे करण्याचा प्रयत्न खूप केला किंवा अजूनही माझ्या डोक्यात आहे की माझा जो स्पीच अँड व्हॉइस वर्कशॉप हे जे माझं एक आहे हे, त्याला कुठे ना कुठेतरी
कारण हे अँकरिंगचं आणि ह्याचं फील्ड आहे ना, तुम्ही म्हणला तसं आयदर हे असं लग्न, बेबी शॉवर, डोहाळ जेवण, बारसं, 61, 75 हे एक इव्हेंट झाले. पण या व्यतिरिक्तचे दुसरे कुठले असतात तर कॉर्पोरेटच्या किंवा ह्याच्यात असतात आणि टिपिकली एक नुसते म्युझिकल शोज म्हणजे ज्याला ऑकेजनची गरज नाही. पण काही ऑर्गनायझर्स असे असतात की जे महिन्यातनं 3 किंवा 4 एक यशवंतरावला ठेवला, एक बालगंधर्व आमच्या इथे ऑडिटोरियम ठेवला शो आणि मग त्याला मला घेतलं, 4 सिंगरला घेतलं असंही घडतं. पण यामध्ये कॉम्पिटिशन खूप आहे. प्राइसिंग कॉम्पिटिशन तर अत्यंत वेड्यासारखे म्हणजे ₹500 25 सॉंगचं 3 तास अँकरिंग असं ते एक्सपेक्ट करतात. ते आता मी स्वतःसाठी मी ठरवलंय आता मी ते करणार नाही आणि मी तितक्या खालच्या ह्याला आता जाणार नाही. ठीक आहे, मी घरात मीठ भाकरी खाऊन खुश राहीन, मला बासुंदी नाही मिळाली तरी चालेल. पण त्या ₹500 लेवलवर नाही तर मग आपल्याला आपलं अपग्रेडेशन कधीच दिसत नाही आणि आपल्याला दाखवता येत नाही. दुसरा एक ऑप्शन सांगतो ना. तर यू स्टार्टेड डुईंग दिस वेब सिरीज, ओके. हम्म, तू म्युझिक शोची अँकरिंग केलेली आहेस, बरोबर? हो. हा. मग मला वाटतं स्पॉटीफाय वरती अँकर वरती तो ऑप्शन आहे. अँकरचं पॉडकास्ट ऍप जर वापरत असशील तर यू कॅन क्रिएट अ प्लेलिस्ट अँड यू कॅन क्रिएट युअर नरेशन अराउंड इट. ओके. कॅन यू क्रिएट समथिंग ऑन दोज लाईन ना, म्हणजे असे पॅरलल प्रोडक्ट्स की तिथे पीपल कॅन कम अँड रिलेट. अँड आता मी हो नाही करता करता माझा पॉडकास्ट अजून मी मागे पण बोललेलो आपण, मला वाटतं मागच्या शुक्रवारी की त्याच्या आदल्या शुक्रवारी भेटलेलो तेव्हा पण मी बोललेलो. माझं पॉडकास्टचं रेकॉर्डिंग अजून तसंच बाकी पडून आहे. पण आज हो नाही करता करता ना ते 450 पर्यंत लोकांपर्यंत पोहोचले. म्हणजे 450 लोकांनी ऐकलं आहे ते. अच्छा, अच्छा. So you have this thing, you can popularize and share that podcast, those snippets, build those list curated. त्याच्याने if you can build audience आणि मग काही पॉडकास्ट अँकर इज द वन आय यूज. बाकीचे जे आहेत ते ऍडव्हर्टिजमेंट्स आहेत. पण अँकरचं युएस मध्ये पे आउट नाहीये, युएसच्या बाहेर पे आउट नाही. असं कुठले पॉडकास्ट यू कॅन प्रॉबेबली गेन दॅट ट्रॅक्शन, पुल पीपल टू लिसनिंग टू दोज पॉडकास्ट. ओके. स्पॉटीफाय लायसन्स करून तुम्ही यूज करू शकता ते. सो गिव्ह इट अ ट्राय, प्रॉबेबली दॅट मे वर्क. ओके, ओके. हां, आय असे नेव्हर पॅरलल हर्ड ॲव्हेन्यूज असे पॅरलल ॲव्हेन्यूज शोध. युट्यूबवर केलं तर कॉपीराईटचं येईल. बट स्पॉटीफाय इज अलाउइंग यू टू डू दॅट. सो यू मीन टू से की लाइक अ सॉन्ग अँड माय नरेशन असं इट येस, गोज येस, विथ येस. दिस असं आणि एक प्रोग्राम म्हणजे एखादा जो यू माझा कॅन शो टेक अ असतो थीम. त्याचा व्हिज्युअलच्या ऐवजी जर ऑडिओ शो झाला तर कसा येस, होईल येस, तसा. येस, येस, ओके, येस. दिस कॅन बी अ गुड आहे म्हणजे मी अजून आय नेव्हर हर्ड ऑफ ऑर मे बी नॉट थॉट ऑफ इट. सो ओके, म्हणजे हे असं अपलोडिंग वगैरे आपण करायचं आणि ते सध्या फ्री ह्याच्यात आपल्यालाच आहे पॉसिबल. येस, येस. इनफॅक्ट मी दुसरं सांगतो, म्हणजे अजून एक दोन सांगतो. अय्यो श्रद्धा, आय डोंट नो वेदर यू सीन हर व्हिडिओज ऑर नॉट. अय्यो श्रद्धा करून आहे, ती गुजराती आहे. पण ती ओके. छान करते. तिचे व्हिडिओज 2 ते 3 मिनिटाचे असतात. ओके. ओके. ते व्हिडिओज आहेत ना ते बघ आणि तिने ते एक ऑडियन्स बिल्ड केलाय तिचा. बर. हा. ओके. तिचे बघ, दॅट विल प्रॉबेबली गिव्ह सम आयडिया. आणि सलोनी करून होती, पण सलोनीचे हल्ली व्हिडिओ कमी केले तिने बनवणं. सलोनी SALONOYAYY सलोनी असं ती नाव लिहायची ती. अच्छा, SALO एक सेकंड मी थोडस SALONAYY. अच्छा, NAYY. अरे बापरे, बर. ओके. तिचे व्हिडिओज बघ, तुला थोडंसं आयडिया येईल. अँड प्रॉबेबली इफ यू कॅन थिंक अबाउट डुईंग समथिंग ऑन दोज लाईन्स टू बिल्ड अन ऑडियन्स. आणि तू जर ओके. सांगतेस तुझे एवढे ग्रुप्स आहेत ना, तर हो. त्यांना जर आवडलं तर त्यांना सांगा की रेकमेंड अँड शेअर इट फॉरवर्ड. हो, ते तर. थिंक ऑन दोज लाईन्स. अय्यो श्रद्धा आणि सलोनी, तिने आता तिचे पण येत राहतात खरे ते. अच्छा, ओके. That will एकच give you मिनिट some मी idea. त्याचा सलोनी हे केलं आणि आयूर काय AYU का आयू? अय्यो श्रद्धा AIYYO साऊथ इंडियन SHRADDH. साऊथ इंडियन अच्छा, लोग अय्यो बोलते हैं ना. अय्यो, हाँ. अय्यो वाला अय्यो, अय्यो. अय्यो. हा. करेक्ट. हा. सी दिस इज वेअर माय स्पीच अँड व्हॉइस कम्स की कुठलं एक्सप्रेसिव्हली कसा वर्ड बोलायचा म्हणजे तो समोरच्याला काय साऊंड करतो आणि इम्प्रेशन करतो. दिस इज प्रॅक्टिकल. सी यू सेड आयुष श्रद्धा. सो मे बी साऊंडिंग कसं वाटतंय की हा आयुर म्हणजे आयुर्वेदामधलं काहीतरी आजकाल नाही, आयुर नाही. आता फील्ड वेगळं होतं त्यामुळे कळू शकतं की इट नॉट बी आयुर. पण
दिस इज व्हॉट. आणि मग वेन आय सेड अय्यो, मग ते आलं Yeah. अय्यो. Yes, yes. This is what. We are not as expressive as you are. Yes, yes. नाही, but this is नाही, दॅट इज फाईन सर. माझं तसं हे नव्हता करण्याचा पॉईंट, पण म्हणजे सांगायचं नाही. की हे लोकांना एक्सप्रेसिव्ह स्पीकिंग जे आहे ना, हे मी शिकवत असते, पण ह्याची लोकांना हे होत नाही. लोक काय म्हणतात की अरे मला माझं फील्ड येतं, लँग्वेज येते, काय गरज आहे मला हे इम्पॅक्टफुल स्पीकिंग स्किल्स शिकण्याची. पण दिस इज व्हॉट इज इम्पॅक्टफुल स्पीकिंग स्किल्स. Aditi, I have just a suggestion. Let's try. Okay, आपण नंतर बोलू कदाचित. Yes. Let's try if we can do a podcast online together. Oh Okay. yeah, sure. Absolutely. तर हो. बघू That कसं is काय. a एक good. मे बी वी कॅन चॉक आउट फ्यू सिरीज प्रॉबेबली. Yes. एक 2-3 एपिसोडची ट्राय हो. करू. हो. We'll speak about आपण it नक्कीच later. काहीतरी Yes, एकत्र yes. नीट वर्कआउट करू, त्याच्यावर डिस्कस करू, आणि वी Yes. कॅन गो फॉर इट. नक्कीच. थँक्यू So, सर, थँक्यू सो Yeah, मच. yeah. Yeah, Nishant, So, अभी शायद ज्यादा टाइम नहीं है, so Yes. I have just crafted a few questions for Aditi. Actually मैंने लिखा भी है assignment for Aditi, और मैं Oh. चैट बॉक्स में भी डालता हूँ. Aditi, आपको मैं WhatsApp पे भी भेजता हूँ, and very Okay. quickly I'll just go through all of them. आपने जो बोला और एंथनी सर के साथ डिस्कशन करते हुए जो मुझे सर जितना आप एक समझ ग्रुप आया. पे भी डाल दीजिए सर. हाँ, श्योर. So you said कि रिपीट बिजनेस, एक एग्जिस्टिंग कस्टमर है, उसके पास में से रिपीट बिजनेस आना नहीं आना. So the first question is, आपके जो कंपटीशन में है, जिनको भी आप जानते हो, do they really get repeat business? अगर उनको मिलता है तो आपको भी मिलना चाहिए. अगर उनको भी नहीं मिलता है तो then it's an industry problem, and then it will require altogether a different level of thinking. Okay. इसके ऊपर हम डिटेल में ज्यादा बात कर सकते हैं. I'm just going through very quickly. Second is, do you have other product, like एंथनी सर ने भी बोला कि आपके पास दूसरे प्रोडक्ट क्या है जो एग्जिस्टिंग कस्टमर को आप ऑफर कर सकते हो. If answer is no, then you can develop more. Third thing is, have you worked on elevating your reputation well enough so that you are a default choice? मतलब एंकरिंग का काम है या फिर any other activities that you are doing, एक पात्री कर रहे हो आप, या फिर सोलो शो करना है, या any other event which you can handle. तो वो सब में आपकी रेपुटेशन कंपेयर टू अदर कंपटीशन कहाँ पे है, वो लेवल पे लेके जाने का कोशिश कीजिए. एंड देन ऑफ कोर्स इट विल रिक्वायर लॉट ऑफ वर्क, एंड इट इज नॉट एन ओवरनाइट जॉब. सो रेपुटेशन के ऊपर काम कीजिए. देन what marketing actions, I'm not talking about just plain actions, but specifically marketing actions are you taking so that for the customers that you have already served. ऐसा भी हो सकता है कि आपने कस्टमर को सर्व नहीं किया, वो तो कुछ आपके पास चल के सामने से नहीं आया, बट हैव यू गॉन टू देम, दैट इज मार्केटिंग, राइट? मतलब आपने कभी उनको वापस टच बेस किया है कि ओके, हमने 1 साल पहले ये प्रोग्राम किया था, हाउ डिड यू लाइक इट, आपने शायद टेस्टिमोनियल लिया होगा या वॉट एवर, यू उसमें आप मास्टर है. आई मीन योर कम्युनिकेशन दैट वे you are great, but basically taking a marketing action to remind customers that you are still there and you are willing to serve, you are hungry. Okay. And the last thing is, what more can you do? So ये सब तो ऊपर वाला तो करना ही, but what more can you do to address this particular issue? And this will require you to work with somebody, like-minded people, या brainstorm करना पड़ेगा. Maybe it could be one of the topics in NU also. Together brainstorm and try to solve your problem. ठीक है. करेक्ट. नहीं, मुझे अभी भी आपके ये पढ़ने से और बोलने में ही मुझे 2-3 पॉइंट ट्रिगर हो गए ऑलरेडी. ये स्टार्टेड ये ब्रेन में मेरा शुरू काम हो गया. वही है, मला पण to एक make पॉइंट people सांगायचं. realize and reflect. मनीषा मॅडम काय सांगतायत अदिती? मला पण एक पॉइंट सांगायचं. आदिती मॅडम, तुम्हाला पुण्यामध्ये आपण आहोत, तर पुण्यामध्ये खूप साऱ्या अशा डान्स इन्स्टिट्यूट आहेत ज्यांचे वर्ष 2 वर्षामध्ये अरंगेत्रम सारखे प्रोग्राम होत असतात. 3-3 तासाचे प्रोग्राम होतात, आणि हा तुम्हाला रिपिटेटिव्ह बिझनेस देऊ शकतो. मधला जो गॅप असतो 15-20 मिनिटाचा, त्यात तुम्ही तुमचं प्रोग्राम सुद्धा सादर करू शकताय. प्लस मला याच्या आधी झाल्या होत्या तशा 2-3 इन्स्टिट्यूटच्या संचालिका जॉईन झाल्या होत्या अप्रोच, की त्यांच्या अरंगेत्रम त्यांच्या असे काही स्टुडंट्सचे त्यांनी ठेवले होते इव्हेंट्स, आणि ह्याचेच नाचण्याचे, डान्सचे, भरतनाट्यम, कथकचे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही काही करा असं. सो केलेलं होतं, म्हणजे तसं 1-2-3 वेळा. यू सेड इट राईटली, तसे पण अप्रोच झाले होते मला काही जण. तो रिपिटेटिव्ह बिझनेस मिळू शकतो, आणि त्याच्यात भरपूर पैसे पण असतात. म्हणजे त्यांचं पॅकेज असतं सर, खरं तर टीचर्सकडेच दिलेलं स्टुडंट्सनी. त्यामुळे तसे अगदी खूप कमी पैशात करायला लागत नाही. चांगले पैसे प्लस रिपिटेटिव्ह बिझनेस. ओके. tying up with them.
आय विल डेफिनेटली थिंक ओव्हर दिस. बऱ्याच वेळा असं झालं होतं की मला बऱ्याच गाण्याच्या ज्या माझ्या सिंगर ज्या माझ्या कनेक्ट मध्ये असतात ड्यू टू माय शोज, त्यातल्या बऱ्याच जणी क्लासिकल हे पण चांगलं गात असल्यामुळे त्या डान्स क्लासेसला त्या जॉईन झालेल्या असतात. डान्स क्लासवाल्या त्यांना घेतात त्यांच्या शोज साठी. सो लाईव्ह गाणं जे गरजेचं असतं त्या डान्ससाठी ते, आणि मग त्या मला कॉन्टॅक्ट करतात की अगं ह्यांना अँकर हवी आहे असं. सो इन दॅट वे इट हॅपन. या लेट्स सेंड इट. सुधीर राजूरकर सर तुमच्यासाठी एक सजेशन आहे. हा सर. तुम्ही कारण रशियाचं ते तुम्ही बोललात ना, येस येस. तर ते जे सुमंत्र घोषाल बाटलेट मॅट्रिक्स सांगितलंय ना मी, हो हो. त्याच्याबद्दल वाचा, कारण इट स्पीक्स अबाउट ग्लोबलायझेशन, ट्रान्सनॅशनल ऑर्गनायझेशन आणि मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन. या तुमच्यासाठी सध्या या स्टेजवरती खूप उपयुक्त असं पडेल. चालेल. आणि तुम्ही ई बुक वाचता का? हा वाचतो सर, म्हणजे वाचनाची आवड आहे त्या पद्धतीने. नाही, मी एक दुसरं पुस्तक आहे माझ्याकडे, Please. कल्चर मॅप, इफ आय रिमेंबर. छान पुस्तक आहे. अं, वेगवेगळ्या देशातले वेगवेगळी लोक Right. कल्चर कसं फॉलो करतात आणि ते बोलतात आणि त्याचा काय अर्थ होतो आणि ते कसं समजून घ्यायचं ना, खूप Yes. खूप सुंदर पुस्तक आहे ते, खूप सुंदर पुस्तक आहे. कल्चर मॅप म्हणाले ना. हा, माझ्याकडे ई बुक आहे त्याचं, मी शेअर करतो प्लीज तुम्हाला. प्लीज प्लीज. फार Okay? चांगलं. हो सर. येस. थँक्यू. थँक्यू एव्हरीवन. थँक्स. Right. Okay. Thank you. Thank you. चलो, Bye-bye. बाय, गुड नाईट, सी यू. बाय गुड नाईट. Good night. थँक्यू. बाय बाय. गुड नाईट एव्हरीवन. बाय बाय.